ओके. सो अशा प्रकारे आज आपण चाललो आहोत पुढच्या अध्यायाला, ज्याचं नाव आहे कर्मसन्न्यास योग. आता हा कर्मसन्न्यास योग बघण्याआधी मला नक्कीच तुम्हाला काही गोष्टी थोडीशी उजळणी करावीशी वाटेल, जे आपण दुसऱ्या अध्यायापासून बघितली. जिथे पहिल्या अध्यायामध्ये अर्जुन विषाद झालेला आहे, कुठेतरी अर्जुन विषाद योग हा योग तुम्ही जाणून घेतलात की हा विषाद का झाला होता, आणि ते कारण पण तुम्ही सुंदर मला सांगितली. आणि मग मला सांगा हो, की तुम्ही मला थोडीशी उत्तरं द्या. चालेल, मी तुमच्या समोर स्लाईड ठेवलेली आहे. जसं उपदेश केला, प्रत्येक संशयाचं, प्रत्येक शंकेचं निरसन केलंय परमेश्वराने. मग मला सांगा, ती करुणा नाही, हे करुणा नाही सांगण्यासाठी काय सांगितलं भगवंताने त्यांना? तू का करुणा करू नकोस? विषाद म्हणजे निराश होणं, कुठेतरी मन विषाद होणं, विषण्ण होणं. मित्तल प्रभूजी आणि त्यांना विषण्ण झालंय मन, म्हणजे खूप निराश झालाय, उदास झालाय, मनामध्ये करुणा आहे. म्हणजे बघा, की विषण्ण झालेलं आहे मन. आणि मग असं विषण्ण झालं, करुणा का घेऊ नकोस रे तू? का तू करुणा आणू नकोस मनामध्ये? त्याला त्याच्या भावाबद्दल करुणा वाटणं नॅचरल आहे. पण काय असं त्यांनी ज्ञान दिलं भगवंतांनी, की ज्यामुळे तू ती करुणा वाटून घेऊ नकोस? तू कर्म कर, हे तुझं कर्म आहे. अगदी बरोबर. जिथे कर्मयोग सांगितलं आपण. पण अगदी गुह्य ज्ञान काय दिलं हो भगवंतानी? आपण शरीर नाही. बघा वरती लिहिलंय, कोणी लिहिलंय? हे संजना माताजी. व्हेरी गुड माताजी. मला फक्त जाणायचंय, की आपण प्रवासात चाललोय. या प्रवासामध्ये प्रत्येक अध्याय हा तितकाच महत्वाचा आहे आणि हे अध्याय अतिशय सुंदर प्रकारे एकमेकांशी गुंफलेले आहेत. त्याच्यामुळे कुठेतरी आपण जसं म्हणतो ना, पहिलीपासून आपण बालवाडीपासून सुरुवात करतो आणि 10वी पर्यंत एकदम 10वीच्या इयत्तेत बसलो तर नाही हो जमणार. कसं जमेल नाही का? मग तसं तुम्हाला थोडी उजळणी, जसं प्रत्येक पहिलीमध्ये, दुसरीमध्ये, तिसरीत, चौथीत त्या विषयांची पुन्हा थोडी बेसिक सगळं तुम्हाला शिकायला लागतं. तसं आहे हो. ड्युटी मस्ट बी डन. येस मेधा माताजी, बरोबर. पण त्याच्याही आधी आपण शरीर नाही, आत्मा आहोत. हे अतिशय गुह्य ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे आणि ते संजना माताजींनी सांगायचा प्रयत्न केला. आणि तेच गुह्य ज्ञान, हे ज्ञान आपण जाणलं. म्हणून या योगामध्ये आपण बघाल, या अध्यायामध्ये ज्ञानयोग बघितलाय, कर्मयोग बघितलाय, बुद्धियोग बघितला आहे, सांख्ययोग बघितलाय. जो सांख्ययोग म्हणजेच एक प्रकारचं ज्ञान, जे शरीर आणि आत्म्याचा संलग्नता दाखवते. आणि मग हीच कुठेतरी आपण बघितली. मग तू आनंद का मानू नकोस? आनंद नाही असं म्हणू नकोस, कारण तू कर्मकांड करत नाहीस, तू कर्मयोग करतोस. तू तुझ्या इंद्रिय तृप्तीसाठी करू नकोस युद्ध, तू मला अर्पण करते. आणि म्हणूनच ते कर्मयोगामध्ये जाते. कुठेतरी कर्मकांडापासून कर्मयोगामध्ये. मग या कर्मकांडाविषयी पण आपण आज जाणणार आहोत. मग हे ज्ञान घेणार आहोत. मग जे ज्ञान आपण काल घेतलेलं आहे, जे बुद्धियोगामध्ये, जे कर्मयोगामध्ये आपण बघितलं, की तिसऱ्या अध्यायामध्ये बघितलं, की अर्जुनाला प्रश्न पडलेत हो. आता इतकं ज्ञान मिळालं, की तू असं करू नकोस, तू असं कर. मग मला ज्ञानयोग श्रेष्ठ वाटतंय. मी ज्ञानयोग करावा, की मी कर्मयोग करावा? आणि मग कर्मयोग करावा, की मी बुद्धीला जास्त महत्व द्यावं? मग हे प्रश्न अर्जुनाला पडत चाललेले आहेत. मग भगवंत सांगतायत, की हे ज्ञान घे, पण त्या ज्ञानाला आचरण कर. त्या ज्ञानाला तू अप्लाय करायचंयस. हे ज्ञान घेऊन बसू नकोस नुसता. आणि म्हणूनच या ज्ञानाचं कर्मामध्ये, म्हणजे त्या ज्ञानाचा अवलंब करून तुला ते कर्म करायचंय. आणि ते कर्म कसं करायचंय हो? ते कृष्ण भावना भावित करायचंय. आणि म्हणूनच ते निष्काम कर्म हवंय. जे कर्माचे प्रकार आपण काल बघितलेले आहेत. आणि तिसऱ्या अध्यायामध्ये आपण ह्या इतर आणि हे जी कारणं आहेत, त्या प्रत्येक कारणांचं निरसन केलेलं आहे भगवंतानी, की तू पापी प्रतिक्रिया करू नकोस, कारण तू पाप करत नाहीयेस, तू भगवंतांची सेवा करतोय. ज्याप्रमाणे हनुमंताला विजय, हनुमंताला सेलिब्रेट केलं गेलं, हनुमंताचा विजय केला जातो, जय जयकार केला जातो, विभीषणाचा जय जयकार केला जातो. कारण का? कारण मनातली भावना महत्वाची आहे हो. कारण जरी त्यांनी आपल्या भावांविरुद्ध गेलेले आहेत आणि कुठेतरी हनुमानाने सगळ्या लंकेला जाळलं, कारण कुठेतरी अद्दल घडावी, कुठेतरी तो अधर्माला, कुठेतरी त्या द्वेषी कृत्याला, काम वासना बघा, काम क्रोध मोह. मग कामामध्ये त्यात काम वासना होती रावणाची ती, आणि त्या काम वासनेला त्यांनी तोडून टाकण्यासाठी, कुठेतरी त्याचा निषेध करण्यासाठी हनुमंताने ते केलंय. आणि आपल्या भगवंतांच्या सेवेसाठी केलंय. प्रभू रामचंद्रांच्या सेवेदाखल ते केलेलं आहे. आणि म्हणूनच ते कर्मकांड नसून ते कर्म त्यांनी केलेले, ते निष्काम कर्म आहे. ती भगवंतांची सेवा आहे आणि ते पाप, त्याच्यामध्ये कुठलीही पाप भावना येऊ शकत नाही. कारण ती स्पिरिच्युअल, ती कुठेतरी आध्यात्मिक दृष्टीने त्याचा विचार केला पाहिजे.
आणि मग पारिवारिक परंपरा आपण बघितल्या की ज्या नष्ट होत नाहीत, कारण कुठेतरी कर्माने विभागणी झालेली आहे. युधिष्ठिराचं राज्य येणार आहे. युधिष्ठिराच्या या राज्यामध्ये प्रत्येक जण आपापल्या कर्मामध्ये, आपल्या विहित कर्मामध्ये व्यस्त असणार आहे. आणि म्हणूनच मग असं झाल्यानंतर कुठल्याही प्रकारची असंख्य लोकसंख्या वाढणार नाही. प्रत्येक जण आपलं नियत कर्म करणार आहे. आणि हे कर्म का करायचंय? कारण हा यज्ञ भगवंताला अर्पण करायचंय. प्रत्येक जण आपली ड्युटी, आपलं कर्तव्य हाच आपला यज्ञ आहे हो. तुम्ही आम्ही काय करतोय? आपला यज्ञ नीट पार पाडा. आपलं कर्तव्य करा. घरामध्ये आपले आप्त आहेत, आपले ज्येष्ठ आहेत, त्यांचा आदर करा आणि त्यांना जे काही हवं नको बघणं, त्यांना सोडून देऊन आणि तसंच केलंय, आपण इकडे-तिकडे चाललो आहे, आपण भगवंतांचं ध्यान करत बसलोय. नाही, भगवंत सांगत नाहीये तसं. मुलांचे आबाळ केलेत, "अरे तुला खायचं ते घे करून खायला, मला इथे करायचंय, माझा आज सत्संग आहे." नाही हो. तिथे मन लागणार आहे का तुमचं? आधी तुम्ही तुमचं कर्म, तुमचं ड्युटी, तुमची कर्तव्य पार पडा आणि मग तुम्ही कानाला आजकाल जी टेक्निकली आहे हो, तुम्ही करू शकता, तेही साधू शकता, पण आपलं कर्म टाळू नका. आणि म्हणूनच भगवंत अर्जुनाला म्हणतोय, की "उठ, दृढ निश्चयाने उठ आणि युद्ध कर." प्रत्येक अध्यायाच्या शेवटी भगवंत सांगतायत, अर्जुनाला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं भगवंतांनी अगदी तंतोतंत दिलेली आहेत. आणि म्हणूनच भगवंत त्याच्या शंकांचं निरसन करतायत. आणि जो आत्मा, मग आपण जसे स्थिताधीर मुनी बघितले दुसऱ्या अध्यायामध्ये, त्या स्थिताधीर मुनींचं उदाहरण आपण प्रल्हाद महाराज बघितलं, प्रत्यक्ष आपले प्रभुपाद बघितले. जो आत्म्यातच रममाण झाला आहे, ज्याला आत्मसाक्षात्कार झालाय, तो केवळ आत्म्यातच तृप्त असतो. मग त्याला स्वतःच्या इंद्रिय तृप्तीचा काही पडलेली नसते हो. तो फक्त याच गोष्टीमध्ये बघतो, की ते मी भगवंताला अर्पण करतोय, कारण तो पूर्णपणे तृप्त असतो. त्याच्यामधली भावना तृप्त असते. त्याच्यासाठी कोणतंही मग ते कर्तव्य म्हणून राहत नाही. तो त्या कृष्ण भावनेनेच तो ते करतो. मग त्या भावने पलीकडे जातो तो. कर्तव्य भावना कुठलंही बांधिलकी राहत नाही, की मी हे करायलाच पाहिजे. नाही, ते मनापासून केलं जातं. कारण ते कृष्ण भावनेने भगवंताला अर्पण करून केलं जातं. म्हणून कुठेही त्याच्यामध्ये बांधिलकी राहत नाही हो. कुठेही कर्तव्याची भावना फक्त उरत नाही, कारण ती भावनाच बदलते आणि ती कुठेतरी अकर्माकडे वाटचाल करते. मग ती सकाम कर्माकडून निष्काम कर्माकडे, की ज्याचं फळही अपेक्षित नाहीये हो. जे मी करतोय, प्रभुपादांनी कृष्ण भावनेचा प्रसार केला, पण कुणाकडूनही कुठली अपेक्षा केली नाहीये. आणि म्हणूनच ही अपेक्षा न करणं, त्या अवस्थेमध्ये आणि त्या टप्प्यावरती स्वतःला जाऊन आणि मग त्यांची तृप्त भावनेने ती गोष्ट करणं, त्याला कर्तव्य भावना उरत नाही. आत्मसाक्षात्कार झालेल्या मनुष्याला त्याचं विहित कर्तव्य पार पाडण्याचा कोणताही हेतू नसतो किंवा असे कार्य करण्याचे कोणतेही कारण नसते. तसेच त्याला इतर सजीवांवर अवलंबून राहण्याची गरजही नाही. कारण तो आत्मसाक्षात्कारी झालेला आहे. त्याला कळून चुकलंय, तो शरीर नाहीये, तो आत्मा आहे. शरीराचं कुठल्याही प्रकारचं बांधिलकी उरत नाही. आपली इंद्रिय तृप्त केली पाहिजेत या भावनेच्या पलीकडे जातो कुठेतरी. आणि म्हणूनच मग कुठल्याही गोष्टीची बांधिलकी न राहता, कुठेही अवलंबून न राहता ते विहित कर्तव्य अतिशय उत्तम पद्धतीने पार पाडलं जातं. आणि म्हणून या गोष्टीला अत्यंत महत्व आहे. आपण या गोष्टीचा जेव्हा म्हणून आजच्या अध्यायामध्ये जे बघणार आहोत, त्याच्या आधी खालचं हे कालच्या अध्यायांची थोडीशी उजळणी, की कृष्णाने कुठलं ज्ञान दिलं आणि मग जे इतिहास बघितला आपण, ज्ञानाचा इतिहास जो भगवंतांनी विवस्वानाला दिला, विवस्वानाने मनुला आणि मनुने इक्ष्वाकूला दिला. आणि हे ज्ञान 120 कोटी या वर्षांपूर्वी हे सांगितलं गेलेलं होतं, पण त्याच्याही नंतर हे पृथ्वी तलावर कधी आलं तर 2 कोटी वर्षांपूर्वी. आणि म्हणूनच त्या आता जे कलियुग आपण जगतो आहे, त्या कलियुगात आहोत. त्याची 4,32,000 वर्ष एवढं त्याचं आहे पूर्ण काळ. पण त्याच्यातला आता 5,117 वर्ष निघून गेलेली आहेत. आणि याच 5.5 याच वर्षांपूर्वी, 5,500 वर्षांपूर्वी म्हणजे द्वापार युगामध्ये अर्जुनाने ही गीता, कृष्णाने ही गीता अर्जुनाला परत सांगितलेली आहे. कारण कुठेतरी ती खंडित झाली होती. कुठेतरी ती जी परंपरा होती ती खंडित झाली होती, लुप्त झाली होती. आणि म्हणूनच ते ज्ञान परत, आणि मग आपण बघितलं, परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. मी आजन्म आहे, मी प्रत्येक युगामध्ये प्रवेश घेतोय धर्माची स्थापना करण्यासाठी, भक्तांचं रक्षण करण्यासाठी आणि दृष्टांचा नाश करण्यासाठी. मी आजन्म आहे, मी प्रकट होतोय. आणि मी कुठल्याही प्रकारचं, मग कुठलेही पेरेंट्स त्याला, की मग जे वासुदेव देवकीने एवढं सुंदर असा मुलाला जन्म दिला, की त्यांचं भाग्य ते, की भगवंत देवकीच्या पोटी जन्माला आलेले आहेत. देवकीने प्रार्थना केली आहे भगवंतांना, की तुम्ही माझ्या पोटी जन्माला या, की बालरूप तुमचं दाखवा. की जेव्हा परमात्म्याचं रूप दाखवलं तेव्हा त्यांनी प्रार्थना केली. त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या हृदयामध्ये आधी भगवंत उतरले.
आणि मग त्यांनी भगवंतांना प्रार्थना करून भगवंतांनी देवकीच्या पोटी जन्म घेतलेला आहे. अशा प्रकारे मग आपण जे बघितलं की मग कशा प्रकारे वर्णाश्रमाने मग भगवंताला कसं प्राप्त केलं जाऊ शकतं, प्रत्येक जण आपलं विहित कर्म आणि कशा प्रकारे मग आपण आश्रम बघितले आणि विभागणी बघितली की जे वेगवेगळ्या प्रत्येक मनुष्य या कुठल्या कुठल्या टप्प्यातून जात असतो आणि कुठल्या कर्मानुसार ना त्याच्या धर्मानुसार ना त्याच्या जन्मानुसार ना कुठल्या जाती पाती कुठल्या हे सगळं मनुष्याने निर्माण केलंय हो. भगवंतांनी फक्त कर्मानुसार विभागणी का केली, कारण कुठेतरी जी ज्ञानाची कुठेतरी ज्या पातळ्या होत्या आणि ज्याने त्यांनी आपल्या विहित कर्मामध्ये राहिला पाहिजे त्यानुसार त्या कर्मांची विभागणी केलेली आणि म्हणूनच कुठेतरी ब्राह्मण क्षत्रिय वैश्य आणि शूद्र ही विभागणी केली गेली की ज्याने त्यांनी आपल्या कर्मामध्ये आणि आपलं कर्म करूनही तुम्ही आम्हाला अर्पण करून मला प्राप्त करू शकता, मग हे कर्म तुम्ही तुमचं व्यवस्थित करा. अशा प्रकारे भगवंतांनी मग ज्या पारंपरिक ज्ञानाचं आणि ज्या गुरूंचं आपण बघितलं की गुरु साधू आणि शास्त्र यांना याला कुठेतरी पडताळून मगच पुढे जे आहे ज्ञान घेताय हे ज्ञान एका उत्तम गुरुकडून घेण्याची आवश्यकता आहे आणि या उत्तम गुरुसाठी भगवंतांनी प्रत्यक्ष त्यांचं उदाहरण तुम्हाला डोळ्यासमोर दिलंय की मग त्यांनी सुद्धा सांदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये विद्या घेतलेली आहे. कुठेतरी गुरुचं महत्व जाणून घ्या. कोणी सोमागोमा आले आणि तुम्हाला दिलंय ज्ञान नाही हो, त्या वेदांचा अभ्यास पाहिजे, शास्त्रोक्त अभ्यास पाहिजे आणि त्या अभ्यासातूनच पुढे जायचंय आणि म्हणूनच ते ज्ञान घेऊन पुढे जायचंय. अर्जुनाचे प्रश्न अजूनही संपत नाहीयेत. अर्जुनाला प्रश्न पडतायत, त्याचं उत्तर भगवंत देतायत आणि आपल्याला तो उपदेश मिळत राहणार आहे. खजिना आता उघडलेली आहे, त्या गीता उपदेशाची पेटी अशी उघडलेली आहे खजिना आणि तो खजिना असा अमाप रीतीने आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. फक्त बॉल इज इन युअर कोर्ट, तुम्हाला ते कसं घ्यायचं आहे आणि तुम्हाला ते कसं आत्मसात करायचं आहे हे जाणून घ्या आणि कुठेतरी आचरणात आपण कितीतरी आणतोय. मी रोज प्रत्येक दिवशी स्वतःला प्रश्न विचारते, मी भगवद्गीता वाचली, मी अध्ययन करते, मी पुढचं टप्पे शिकतेय, मी मला शिकवण्याचं सुद्धा सुवर्ण संधी भगवंतांनी दिलेली आहे, पण मी आचरण किती करतेय त्या भगवद्गीतेचं, मी आचरण करतेय का हे मी रोज पडताळून मी माझ्या अनुभवावरनं सांगते आणि मग त्याच्यासाठी मी नक्की सांगेन की कलियुगाचा मंत्र फक्त नामस्मरण आहे. नामस्मरण करा आणि आपलं सामर्थ्य वाढवा. कुठेतरी ते आचरणात आणायचं असेल, कुठेतरी आपलं सामर्थ्य वाढवायचं असेल, तर निश्चितपणे त्या नामावरती लक्ष द्या. मग तुम्ही एक माळ सुद्धा केलीत तरी पूर्णपणे केंद्रित करून करा. मग ते महत्वाचं आहे. कोणी म्हणत नाही तुम्हाला सकाळी 2 तास तुम्ही एवढे काढलेच पाहिजे, सगळं बाजूला ठेवा आणि तुम्ही फक्त माळ जपा. नाही हो. भगवंत पुढे तुम्ही बघणार आहात, कुठलंच बंधन नाही हो त्याला. मग तुम्ही अगदी तुमची भाजी टाकलीये फोडणीला, तुम्ही नामस्मरण करू शकताय. तुम्ही तिथे डबा भरताय, तुम्ही काही पण गोष्टी करताय त्याला नाहीये. फक्त तुम्ही केंद्रित करा. हां, मग अगदी मोबाईलवर बघताय आणि नामस्मरण करताय नाही हो. ते भगवंत ते तुम्हाला नक्कीच निश्चितच तुम्ही स्वतःलाच ते करणार नाही. मग ह्याचं आपण पुढे नक्की बघू, की बंधनं नाहीयेत, पण कुठेतरी नियमाला बांधून राहा. आणि त्या नामस्मरणाने निश्चित आपलं सामर्थ्य वाढवा. हे नक्की मी सांगेन. कालच्या 2 प्रश्नांची उत्तरं मला द्यायची आहेत. आपण शेवटी तर बोलणार आहोत, परंतु मला थोडा अजून वेळ हवा आहे आणि आपण निश्चित त्याच्यावरती चर्चा करणार आहोत. पण परत प्रत्येक वेळी मी नक्की सांगू इच्छित, की तुम्ही तात्पर्य वाचा. माझा अध्याय संपल्यानंतर ते तात्पर्य वाचण्याचा प्रयत्न करा. वेळ काढा तेवढा दिवसभरामध्ये जेव्हा जमेल तेव्हा. कारण ते खूप गोष्टींचा खुलासा करणार आहे तुम्हाला. प्रश्न पडतील आणि शंका असतील कारण आपण प्रॅक्टिकल आयुष्यामध्ये आहोत. आपण भौतिक जगामध्ये आहोत हो. आपण अजून फक्त निओफाइट्स आहोत. आपण फक्त एका बिगिनियर्स आहोत आपण फक्त. आणि म्हणूनच आपण कुठेतरी आता सुरुवात केली आहे या आध्यात्मिक मार्गावर. आपल्याला अनेक गोष्टींची शंका, कुशंका मनामध्ये असतील. नक्की त्याचं निरसन केलं जाईल. प्रयत्न नक्की असेल. त्यामुळे काळजी करू नका. आणि आज याच लाईन्सवर मी आता पुढे जातीये, की आजचा योग आहे हा कर्म संन्यास योग. मग आपण तिसरा अध्याय बघितला. मला सांगा बरं तिसऱ्या अध्यायात काय बघितलं आपण? आपण तिसऱ्या अध्यायात काय बघितलं मग? मग आता हे सांगतायत कर्म संन्यास योग. मग आपण काय बघितलं? तिसऱ्या अध्यायामध्ये काय बघितलं? काय सांगतायत भगवंत? काय अध्याय बघितला आपण तिसऱ्या अध्यायामध्ये? कुठलं कर्म करा? मग कर्माचे प्रकारही बघितले आम्ही. सांगा बरं मला कर्माचे प्रकार सांगा. चला, कर्माचे कुठले प्रकार आपण बघितले? कालच्या अध्यायात पण आपण कर्माचे प्रत्येक अध्यायामध्ये ती गोष्ट रिवाइज केली जाणार आहे. फक्त तुम्ही थोडंसं किती ते हे करताय. कर्मयोग बघितला स्वातीमाताजी, अगदी बरोबर. पण त्याच्यात काय बघितलं? मग कुठल्या प्रकारची कर्म बघितली तुम्ही? मग हे कर्म कसं असावं? अकर्म, अगदी बरोबर. खूप छान. निष्काम कर्म. अगदी बरोबर. निष्काम कर्म की त्याग. संजना माताजी व्हेरी गुड. खूप सुंदर.
हरे कृष्ण. हेच जाणून घ्यायचंय. मग हे निष्काम कर्म, मग कर्माचे प्रकार आपण काल बघितले की कर्मी आहे, विकर्मी आहे आणि अकर्मी आहे. मग कर्मी काय करतोय? कर्मी सकाम काम करतोय, सकाम दृष्टीने. कारण मग आपण सगळे प्रॅक्टिकल याच्यात आहोत हो. आपण इंद्रिय तृप्तीमध्येच आहोत. आपण आपल्या इंद्रिय तृप्तीला मला हे हवंय, मला खायचंय, माझं उदर भरायचंय म्हणून मी खातोय. मला हे बघायचंय, मला हे टीव्ही बघितलं की मला बरं वाटतं, मग मी बघणार आहे. आपल्या डोळ्याचे, आपल्या सगळ्या ज्ञानेंद्रियांचे आपण सगळे लाड पुरवतोय हो. कारण आपण भौतिक युगामध्ये आहोत. आणि म्हणूनच हे कर्मी आहोत आपण, सकाम कर्मी. मग या सकाम कर्माला कुठेतरी जेव्हा फळाची अपेक्षा त्यागली जाते, जे आपण बघितलं की भगवंत म्हणतायत अर्जुनाला, तू तुझं कर्म कर, पण कसं कर? या कर्मयोगाला, मग ते कर्मकांडामध्ये बसू नकोस, कर्मयोग कर. कर्मयोग हा भगवंतांशी जोडला जातो. योग, योग म्हणजे काय हो? भगवंतांशी जोडलं जाणं. मग योग म्हणजे प्रत्येक योग आपल्याला भगवंतांशी जोडला जातोय. मग या सगळ्याची शिडी कुठेतरी जातीये, की आपण बघणार आहोत. मग हा कर्मयोग असू दे, बुद्धी योग असू दे, ज्ञान योग असू दे, संन्यास योग असू दे, सगळ्याची शिडी भक्ती मार्गावर जातीये. आणि हा भक्तीचा योग तर आपण सुंदर पुढे बघणारच आहोत 6व्या-7व्या अध्यायापासून. असा हा संन्यास योग की कर्मयोग. मग ह्याच्यापैकी तू मला सांग, की अर्जुनाला पडलेला प्रश्न हा अर्जुन भगवंताला विचारताय. वाचाल माताजी, कोण वाचणार? हरे कृष्ण. सिंधू माताजी तुम्ही वाचता का, मी वाचू? वाचा सिंधू माताजी. अनम्यूट करा तुम्हाला. हा, एक मिनिट अनम्यूट करतो. अनम्यूटच आहे. हा, बोला बोला माताजी. अर्जुन उवाच तंत्रात कर्मणा कृष्ण पुनर्योग संस्कृती यथयोरेकम सम्यक ब्रूहि सुनिश्चिती. ते पिवळ्या अक्षरातलं वाचायला. हा, तुम्हाला हरकत नाही, मी वाचते माताजी, हरकत नाही. अर्जुन म्हणाला, अक्षरातलं दिसत हो बरोबर, मी ते बदलून घेईन ना माताजी, नक्की मी एडिट करेन. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, सर्वप्रथम तुम्ही मला कर्माचा त्याग करण्यास सांगता, पुन्हा तुम्ही मला भक्तिपूर्वक कर्माचीही प्रशंसा करता. आता तुम्ही कृपया मला निश्चितपणे सांगाल का, की या दोघांपैकी काय श्रेष्ठ आहे? मग या दोघांपैकी तू मला सांगशील का, की काय श्रेष्ठ आहे? हे थोडे सगळे आधीचे आहेत ना. ठीक आहे. तर हे आपण आजच्या अध्यायावर आणि बाकी रिव्हिजन केली, मी जे बोलली त्याच्यावरच्या त्या सगळ्या स्लाइड्स आहेत. मग इथे अर्जुनाला पडलेला हा प्रश्न आहे. अर्जुन म्हणतो आहे की तू एकीकडे मला सांगतेस की कर्माचा त्याग कर, की कर्म करू नकोस, फळाची अपेक्षा करू नकोस आणि कर्म निश्चितपणे. तर मला तुम्ही सांगा की कर्म करण्यासही कर्माचा त्यागही करायला सांगते आणि तुम्ही पुन्हा मला म्हणताय की भक्तिपूर्वक कामही कर. म्हणजे कुठेतरी कर्माचा त्याग करू, मी संन्यास घेऊ का मग मी भक्तिपूर्वक काम करू, मी अकर्म करू? याच्यापैकी श्रेष्ठ काय आहे, कुठलं फायदेशीर आहे? मग भगवंत सांगतायत पुढे जाऊन. मग अर्जुनाला पडलेला प्रश्न तुम्हाला उदाहरणादाखल सांगायचा तर मी झाड लावू का झाड लावू नको? मग झाड लावणं सोडून देऊ का मग मी फळांची अपेक्षा करणं सोडून देऊ? मग भगवंत काय सांगतायत बघा, की मग तू भक्तिपूर्वक म्हणजे झाड नच लावलं पाहिजे का मग त्या फळांची अपेक्षा करणं सोडलं पाहिजे? तर बघा, याच्यामध्ये भगवंत पुढे जाऊन क्लिअर करतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. श्री भगवान उवाच संन्यासः कर्मयोगश्च निःश्रेय कर्म तत्कर्मयोगी विशेषते. परमात्म्याने उत्तर दिले, कर्माचा त्याग आणि भक्ती हे दोन्ही मुक्तीसाठी चांगले आहे, परंतु या दोघांपैकी भक्ती सेवेतील कार्य कर्म त्यापेक्षा श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण, धन्यवाद. बघा, संन्यासः कर्मयोगश्च निःश्रेयसकरावुभौ. तू कर्म करणं म्हणजे तू कर्माचा त्याग जरी केलास, तू कर्म सोडून दिलंस, कारण त्या कर्माचं फळ तुला नकोय, तुला भगवंतासाठी, ते भगवंतांसाठी, आणि ते तू त्याग का करतोयस? कारण तुला त्याचा ऐच्छिक, तुला त्याचा भोग घ्यायचा नाही, तुला त्याचा उपभोग घ्यायचा नाही, म्हणून त्या कर्माचा तू त्याग करतोयस, ते ठीक आहे. तयोस्तु कर्म संन्यासात कर्मयोगो विशिष्यते. परंतु काय, हे दोन्हीही श्रेष्ठ आहे, परंतु त्यापैकी भक्ती सेवेतील कार्य कर्म म्हणजे तू जे करणार आहेस ते तू जर निष्काम कर्म केलंस आणि ते निष्काम कर्म पण तू भगवंतांसाठी केलंस, तू कृष्ण भावनेने केलंस, तर त्या गोष्टीला महत्व आहे आणि ते कर्म हे त्यागापेक्षाही श्रेष्ठ आहे. मग याचं उदाहरण दाखल सांगायचं झालं तर कितीतरी योगी आहेत. आपल्याला एक गोष्ट, एका संज्ञेचं मी उदाहरण देईन की फलको वैराग्य. मग हे योगी, हे संन्यासी हे सगळं सोडून देतात
आणि सगळं सोडून देतात म्हणजे काय, की इंद्रिय तृप्ती सोडून देतात. त्या गोष्टीचा त्याग करतात, की मला याच्यातलं मोह नकोय, मला या गोष्टीचा मोह नकोय, मला त्या गोष्टीचा मोह नाहीये, की मी गोष्ट सोडून देणार आहे. ठीक आहे, ती सोडून दिली. पण ती सोडून दिली, त्याच्यानंतर सुद्धा जर कुठेतरी मनामधली भावना जर कृष्ण भावना नाहीये, ती स्वतः सोडून दिलीये बघा हां. ती का सोडून दिलीये? कारण मला त्या मार्गावरती मला आध्यात्मिक मार्गावरती प्रगती करायची आहे. मला बघा तिथे मी आहे कुठेतरी, की मला प्रगती करायची आहे. मग त्याच्यात कृष्ण कुठेच नाहीये हो. मग ते कर्म का केलं जातंय परत? मग कुठेतरी त्याच्यामध्ये सुद्धा डळमळीतपणा आहे. मग अशी व्यक्ती पुन्हा फॉल डाउन, पुन्हा पडू शकते खाली आणि पुन्हा या भौतिक युगामध्ये येऊ शकते. उदाहरणादाखल विश्वामित्र मुनी, विश्वामित्रांनी सगळं केलं ध्यान करण्यासाठी आणि ब्रह्मावरती ध्यान आणि अगदी पूर्णपणे प्रयत्न केला, पण कुठेतरी ते मोहाला बळी पडले, कुठेतरी मेनकेच्या याला बळी पडले आणि म्हणूनच का? कारण ते फक्त स्वतःच्या पुरतं तेवढंच केलं गेलं होतं. तिथे कुठेतरी भावना वेगळी होती आणि म्हणूनच हे फलगू वैराग्य म्हटलं जातं. मग हे वैराग्य म्हटलं जातं, पण ते वैराग्य करण्यामागचा उद्देश बघा काय आहे. ते वैराग्य करण्यामागचा उद्देश हा सकाम उद्देश आहे. तो जरी निष्काम दृष्टीने पुढे चाललेला असला, तरी कुठेतरी स्वतःला त्याच्यावरती प्राप्त करायचंय. स्वतःला करायचंय. मग कुठेतरी मी अजून उरलाय हो त्याच्यामध्ये. मग तो मी जो उरलाय ना, तो कृष्ण भावनेत जात नाहीये अजून. म्हणूनच ते भगवंत सांगतायत, की या दोन्हीपैकी भक्ती सेवेतील कार्य मग एखादी व्यक्ती सगळं संसार करतीये, सगळं करतीये, पण त्याचं जे कर्म आहे, तो कर्म प्रत्येक गोष्ट भगवंताला जाणून करतीये. भगवंताला अर्पून करतीये, त्या कर्माला मी विशेष महत्व देईन. कारण मग ते कर्म हे श्रेष्ठ मानलं जाईल. कारण ते कुठल्याही प्रकारचं कारण जे काही फॉर एक्झाम्पल उदाहरणादाखल प्रभुपादांना विचारलं गेलं होतं, की प्रभुपाद तुम्ही सगळीकडे प्रसार करताय कृष्ण भावनेचा. कुठलातरी एक पत्रकार आला होता बरं का बोस्टन मधला का कुठल्या देशामधला आणि त्यांनी प्रभुपादांना विचारलं, की प्रभुपादांना विचारल्यावर त्यांनी सांगितलं, की तुम्ही तर संन्यासी आहात. मग तुम्ही कसे तुमच्या एवढ्या मोठ्या गाड्या आहेत आणि तुम्ही वेगवेगळ्या गाड्यांमधनं फिरता आणि वेगवेगळ्या ठिकाणी जाता. प्रभुपाद म्हणाले, "माझ्या गाड्या आहेत?" आणि मग त्यांनी त्यांच्या डिसायपल्स त्यांच्या शिष्यांना पण विचारलं, "किती गाड्या आहेत तुमच्याकडे?" त्यांनी सांगितलं, "आमच्याकडे 9-10 गाड्या आहेत आणि प्रभुपादांनी आम्ही अशा-अशा गोल्डन कारमधनं घेऊन जातो." पण ते कशासाठी वापरलं जातंय हो? ते कशासाठी वापरलं जातंय? भगवंतांनी प्रभुपादांनी उत्तर दिलं, "माझं काही नाहीये हो. जे आहे ते भगवंतांचं आहे. मी नाहीये त्याचा ओनर. मी नाहीये त्याचं काही. मी जे काही वापरतोय ते मी भगवंतांसाठी वापरतोय." आणि म्हणूनच ते कार्य आणि इथे कुठेतरी मग ते कर्म जे आहे, ते कर्म कुठेतरी त्या मीपणाला सोडून आहे. ते फक्त कृष्ण भावनेने केलं जातंय. ते फक्त कृष्ण भावनेच्या प्रसाराकरता मी कोण आहे हो? प्रभुपादांनी सांगितलं, "माझं काय आहे? तू कसला संन्यास करतोस की तुझ्याकडे काय आहे? तू स्वतः देखील स्वतःचा नाहीयेस. तू आत्मा देखील परमात्म्याचा अंश आहे रे. तुझं शरीर देखील काय आहे? तुझं शरीर हे बनलंय पृथ्वी, आप, वायू, अग्नी आणि जल यांनी. पण ते कुणाला सामील आहे? मग आपण बघतो, की प्रत्येक धर्मामध्ये मग कुणाला जाळलं जातं शरीराला, कुणाला पुरलं जातं, कुणाला वर्चस्सला दिलं जातं. अहो, पण ते शरीर शेवटी कुठे जातं हो? त्याला मोक्ष मिळणं आवश्यक आहे. ते भगवंतांच्या सेवेमध्येच जाणं आवश्यक आहे. शरीराचं मग आपण म्हणूनच इथे पहिल्यांदा शिकलो, की शरीर नाही आत्मा आहोत. मग त्यातला जो आत्मा आहे तो परमात्म्याचाच अंश आहे हो. त्या शरीराचं काहीच देणं-घेणं नाहीये. त्याचे किती चोचले पुरवतोय आपण, किती लाड पुरवतोय. पण का आपण पुरवतोय? कारण आपण अजून याच भावनेत आहोत. मी शरीर आहे, आत्मा नाहीये. आणि म्हणूनच इथे कुठेतरी ही भावना आणि याच सगळ्या दृष्टिकोनातून भगवंत सांगतायत, की म्हणूनच तू तुझ्या आत्म्याला सुद्धा स्वतःचा सुद्धा तू मालक नाहीयेस. तू जी काही निर्मिती आहेस, ती या भगवंतांची निर्मिती आहेस आणि त्याचं तू कृतज्ञता बाळगली पाहिजेस. आणि म्हणूनच जे काही तू वापरतोय, जे काही यज्ञात तपसा भोक्तारम बघा, की जे काही भोगतोय तो भगवंतांचा आहे. आणि म्हणूनच तू जे काही करतो आहेस, ते कर्म तू भगवंतांना अर्पण कर. आणि ते कृष्ण भावनेने कर. ह्याला महत्व आहे. आणि म्हणूनच त्याला म्हटलंय कर्म संन्यास योग. की हे कर्म करायचे हे मनातल्या संन्यासानी, की मनातल्या इंद्रियांना कंट्रोल करून, त्या इंद्रियांवर नियंत्रण करून ते कर्म भगवंतांना अर्पण करायचे. आणि म्हणून अशा एक राजा मृगाची गोष्ट मी तुम्हाला सांगेन, की बघा मग या कर्माचं फळ कसं असतं, की हे कर्माचं फळ जर कर्मकांडाने केलं, तर त्याचं काय फळ भोगायला लागतं. हा राजा मृग ही भागवतातली एक कथा आहे बरं का सुद्धा.
तर हा राजा नृग अतिशय प्रसिद्ध बरं का. तो सगळे काय म्हणतात ना त्याला, आपण म्हणतो दान देण्यासाठी, दानासाठी अतिशय दातृत्व त्याचं. आणि म्हणून इतकं दातृत्व का, कारण माझ्या राज्याची सगळी हे व्हावी, म्हणजे सगळं सगळीकडे वाहवा व्हावी आणि सगळं व्यवस्थित असावं. बघा हा, कुठेतरी कर्मकांड आहे हे, माझ्या गोष्टीची व्हावी. आणि म्हणूनच त्या भावनेने गायींचं दान दिलं जायचं बरं का या राजा नृगाच्या हातून. आणि रोज दिवसेंदिवस लाखोने गायी हा द्यायचा, त्याच्याकडे भरपूर येत पण होतं आणि तो लाखो गायींचं दान करायचा. आणि असं दान तो ब्राह्मणांना करायचा. मग अशाच एके दिवशी त्याने ब्राह्मणांना दान केलं बरं का गायीचं. तर दान केलेली गाय घेऊन तो ब्राह्मण घरी गेला. आता बघा, एखादी प्राणी असतो, ते दान केलेली गाय, पण ती जर राजाकडे राहिलेली असेल तर ती रात्रीत ती गाय त्याच्या राजाकडे परत येते हो. त्यातली एक गाय दान केल्यापैकी ती त्या राजाकडे परत येते. दुसऱ्या दिवशी काय होतं, राजाला कुठलीच काही कल्पना नसते. पुन्हा दान करतो तेव्हा सगळ्या ब्राह्मणांना, दान करण्यामध्ये ती दान केलेली गाय सुद्धा दान केली जाते हो. आता ती दान केलेली गाय दान केली विजया गेली त्या विजया ब्राह्मणाला. आणि मग त्या ब्राह्मणाला, माताजी जरा काळजी घ्या, म्यूट ठेवा नाही. तर अशा प्रकारे जेव्हा ती दान केलेली गाय हा ब्राह्मण घेऊन जात असतो, तेव्हा दुसरा ब्राह्मण येतो की माझी गाय कुठे गायब झाली रात्रीतनं. हे बघायला येत असताना तो या गायीला बघतो की अरे, हीच तर गाय आहे माझी, ही दान केलेली गाय. कारण बघा, काही वेळेला बऱ्याचदा की नाही, हे मला मिळालेलं होतं, मग मिळालेली गोष्ट बरोबर लक्षात असते, मग हे माझीच गोष्ट आहे. आणि म्हणूनच कुठेतरी ते दोघाही ब्राह्मणांमध्ये बोलाचाली सुरू होते. आणि मग ही बोलाचाली चालू असताना राजा येतो तिथे. ते राजाकडे जातात की असं असं यांनी माझी दान केलेली गाय कशी घेतली राजा. राजा क्षमा मागतो. अहो, मी दान केलेली गाय आहे, पण ब्राह्मणा, तू ही दान केलेली गाय कृपया त्यांना दे, मी तुला 1,00,000 गायी देतो त्याच्या बदली. पण तो ब्राह्मण आहे, दिलेल्या शब्दाला तू जागलं पाहिजेस राजा. आणि कुठेतरी तो ब्राह्मण असंतोषी होतो, अतृप्त होतो, कुठेतरी त्याचा अपमान होतो. तो ब्राह्मण त्याला काय म्हणतो, तू पुढच्या जन्मी सरडा होशील, जसं तू तुझ्या शब्दाचं पालन केलं नाही, तू बदललास, त्याचप्रमाणे तुला दुसऱ्या जन्मी सरड्याचा जन्म मिळेल. बघा, कारण त्याला कितीही तो कर्म चांगलं करत होता, पुण्य करत होता, इतके दिवस दान करतोय, पुण्य मिळवतोय, पण त्या पुण्याचं काय झालं हो, कुठेतरी सकाम कर्मामध्ये अडकला, कुठेतरी कर्मकांडामध्ये अडकला. आणि म्हणून कुठेतरी ब्राह्मणाला त्यांनी अतृप्त केलं. अशा अतृप्त ब्राह्मणांनी त्याला शाप दिलेला आहे. त्याच्यानंतर पुढचा जन्म. आणि तेव्हा जेव्हा या राजाचा मृत्यू होतो, तेव्हा यम त्याला विचारतात, की यमदूत विचारतात की तू तर थोडं काही भक्ती पण केली, तू तर चांगल्या गोष्टी पण केलेल्या आहेत, म्हणजे हा पूर्णपणे नरकातही जाण्याचं नाहीये त्याला. तर म्हणूनच यम त्याला विचारतात, मग तू तुझं इतकं पुण्य पण केलंयस, पण तू या ब्राह्मणाला दुखावून जे पाप केलंयस, तुला कशाचा आधी भोगशील तू. तू तुझं पापकर्माचा आधी भोग भोगशील का तू पुण्याचा हवे तुला भोग. तो म्हणतो, निश्चितच मला पापाचा आधी भोगून घेऊ दे. आणि म्हणूनच मग यमाने त्याला सरड्याचा जन्म मिळवून दिला. आणि सरड्याचा जन्मात तो त्या एका विहिरीमध्ये 1000 वर्ष सरड्याच्या जन्माने तिथे पडून असतो. आणि मग जेव्हा द्वापार युग येतं, कृष्ण जेव्हा येतात या युगामध्ये, तेव्हा त्या काही कारणाने कृष्ण त्या भागामध्ये असतात आपल्या मुलांबरोबर. आणि तेव्हा त्यांना जेव्हा एखाद्याला तहान लागते, तेव्हा ते पाणी बघण्यासाठी त्या विहिरीत जातात. त्या विहिरीमध्ये हा सरडा असतो. आणि ते सांगत जातात, बाबा या विहिरीमध्ये सरडा आहे आणि मग आम्ही काय करावं, आता आम्हाला पाणी हवंय, पण त्या सरड्याला तुम्ही बाहेर काढा ना. जेव्हा कृष्ण जातात तिथे आणि आपल्या डाव्या हाताने त्या सरड्याला बाहेर काढायला लागतात, तेव्हा त्यांना कृष्णाचा स्पर्श होतो. आणि पुन्हा त्यांना मृगराजाची पुन्हा त्यांना तीच प्राप्ती होते, मनुष्याचा जन्म. कारण कुठेतरी सांगितलं होतं की तू पुण्य केलेलं आहेस, त्या पुण्याचंही तुला फळ मिळणार आहे. आणि मग त्या मृगराजाला पश्चाताप होतो, तो भगवंतांची क्षमा मागतो आणि मग पुढे जाऊन आपला जन्म जगतो. आणि जे काही त्याचं निष्काम कर्म, मग तो अकर्माच्या वाटचालीकडे जातो, पुढे जाऊन त्याला मोक्ष मिळालेला आहे. असं हे कर्माचं योगदान बघा. कारण कुठेतरी सकाम कर्मामध्ये अडकला, कुठेतरी कर्मकांडात अडकला, ज्याचं भोग भोगायला लागले. मग ते मी कालही सांगितलं की ते नकळत असू दे किंवा मुद्दाम केलेलं असू दे, ते कर्माचे भोग हे भोगले जातात. हे कर्म खूप गुंतागुंतीचं आहे. आणि या कर्माला जाणणं म्हणूनच गरजेचं आहे की विकर्म करतोय, कर्म करतोय, सकाम का अकर्म करतोय. आणि म्हणून ही भावना जोपासणं, ही कृष्ण भावना जोपासणं हे अत्यंत महत्वाचं आहे. हरे कृष्ण. हरे पुढे जातोय. हरे कृष्ण माताजी. हा, हरे कृष्ण माता. त्यागाची योग समज. प्रापंचिकताया बुद्ध्या हरिसंबंधी वस्तूंना मुमुक्षवी परित्यागो वैराग्यम फाल्गू कथ्यते. मोक्ष प्राप्तीसाठी असुसलेले लोक जेव्हा परमात्म्याशी संबंधित गोष्टींचा त्याग करतात,
व असे मानतात की त्या गोष्टी भौतिक आहेत, तेव्हा त्यांचा त्याग अपूर्ण असे म्हणतात. हरे कृष्ण. म्हणूनच त्याला फलगू वैराग्य म्हटलंय. ही फलगू एक नदी आहे बरं का. त्या भागामध्ये या फलगू का नाव दिलंय? कारण ती वरून दिसताना त्याचं पात्र दिसत नाही नदीचं, कुठेतरी खाली पात्र आहे बघा. म्हणजे कुठेतरी त्या गोष्टीला मनात घेऊन की तुम्ही जे कर्माचे त्याग करताय, ते कर्माचे त्याग मनापासून नाही, कुठेतरी त्या भौतिक गोष्टीत अडकण्यासाठीच करतायत. आणि त्या भौतिक गोष्टींचा त्याग स्वतःसाठी करतायत. कारण परमात्म्याशी संबंधित गोष्टी मी त्यागतोय, कारण मला मोक्षप्राप्ती मला हवी आहे. मला मोक्षप्राप्ती, मला या आध्यात्मिक मार्गावर, मग कुठेतरी तो मी आहे अजून. आणि म्हणूनच कुठेतरी मग पुन्हा या भौतिक चक्रामध्ये अडकण्याची दाट शक्यता आहे. म्हणून त्याला फलगू वैराग्य म्हटलंय, अपूर्ण वैराग्य म्हटलंय. आणि मग युक्त वैराग्य कसं आहे? तर युक्त वैराग्य असं असतं की ज्याच्यामध्ये मग त्या फळाची अपेक्षा करणं न करणं नाही, त्या फळाची अपेक्षा करणं तर दूर गेलेलं असतं, पण जे काही कर्म केलं जातं ते कर्म फक्त भगवंताला मनात ठेवून केलं जातं. मनापासून. हो, मग फक्त फक्त दाखवण्यासाठी मिथ्याचार नको मग परत तो, जो आपण त्या साधूला काल बघितलं. साध्वी वस्त्र केली आहेत, सगळं केलंय, कमंडलू घेतलाय, त्याग केलाय, पण मनात काय? हो, मनात चोर भावना आहे सगळी, मनात इंद्रिय तृप्ती आहे सगळी, मग उपयोग नाही. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. नित्य संत्र्याची यो न देचीन निर्गंध महाभावे सुख बंधात प्रमुच्यते. तर जे जे आपल्या कर्माचे द्वेष करत आहे किंवा त्यांच्या फळांची घाई करत नाही, तो सदैव संन्यासी समजला जातो. हे पराक्रमी अर्जुन, सर्व दैत्यापासून मुक्त झालेला असा मनुष्य भौतिक वेदनावर सहज विजय मिळवून पूर्णपणे मुक्त होतो. जय कृष्ण. हरे कृष्ण. बघा, जे युक्त वैराग्य, मग जो आपल्या कर्माचा द्वेष करत नाही किंवा त्याच्या फळाचीही इच्छा करत नाही, की ती व्यक्ती इतक्या गोष्टीच्या पलीकडे गेलेली असते की ती कुठल्याही गोष्टीचा द्वेषही करत नाही, कोणाच्या कर्माचाही द्वेष करत नाही किंवा त्या फळाचीही अपेक्षा करत नाही. आणि तो सदैव मग कुठेतरी इंद्रियांवर इतका नियंत्रण मिळवलेलं असतं की मग ती फळही मला नकोय, पण त्याला मिळतायत म्हणून मला द्वेषही नाहीये. मग या एनव्हीचं खूप सुंदर डेफिनेशन आहे हा द्वेषाचं. मग तो द्वेष का मानला जातो? की द्वेषी भावना बघा कशी असते की आय लाईक व्हॉट ही हॅज. हा, मला आवडतंय त्याच्याकडे आहे ते, म्हणजे मला आवडतंय की त्याच्याकडे, पण ते त्याच्याकडेच का आहे? या गोष्टीची जी भावना ही द्वेष भावना, ही कुठेतरी मत्सराची भावना, की ते त्याच्याकडे, आय डोंट लाईक व्हॉट ही हॅज इट, म्हणजे का? की कारण त्याच्याकडेच का आहे ते. मग ही गोष्ट, की ही गोष्ट जी महत्वाची आहे की त्यालाच का मिळालं आहे, आणि मग त्याच्या गोष्टीचा मत्सर करणं, हे जी द्वेषी मत्सरी, जी आपण शिशुपालाचं बघितलं की भगवंतांचा ज्यांनी मत्सर केला, भगवंतांचा ज्यांनी द्वेष केला, जी गोष्ट आपण कंसाचीही बघितली की त्यांनी सदैव कृष्ण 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 केलं, पण जसा भाव तसा देव. मग कृष्णानेही ती शत्रुत्वच करून कंसाचा नाश केलाय, कारण कुठेतरी खूप द्वेषी भावना होती, मत्सरी भावना होती, त्या भावनेचा नाश केलेला आहे. आणि म्हणूनच जो आपल्या कर्माचा देखील द्वेष करीत नाही आणि त्या फळांचीही अपेक्षा करत नाही, अशी व्यक्ती संन्यासी म्हटली जाते. हे पराक्रमी अर्जुना, सर्व द्वैतांपासून मुक्त झालेला, मग जो सगळ्या द्वैतांपासून, की कुठल्याही गोष्टीचं त्याला काहीही मोह नाहीये, आणि असा मनुष्य भौतिक बंधनांवर, मग तो पुन्हा कुठेही, मग तो इतका इतका स्थिर मनामध्ये झालेला असतो, इतकं स्थैर्य त्यांनी मनामध्ये अर्पण कुठेतरी मिळवलेलं असतं स्थैर्य, की मग तो पुन्हा चुकूनही या भौतिक बंधनामध्ये अडकू शकत नाही. कारण त्याला काहीही गोष्टींचा द्वेष वाटत नाही. अशाच एका हरिदास ठाकूरांची ही कथा आहे. बघा, की जी व्यक्ती फळांचीही अपेक्षा करत नाहीये आणि कुणाचा द्वेषही करत नाही, कुठल्या कर्माचाही द्वेष करत नाहीये, स्वतःच्या कर्माचा देखील नाही, आणि मग जे दुसरं करतायत की इतरांना कुठेतरी फक्त सज्ञान मिळावं, इतरांचा कुठेतरी फायदा हवा, एवढीच एक मनामध्ये चांगली प्रार्थना, चांगली भावना आहे. असे हे हरिदास ठाकूर, त्यांना नामाचार्य म्हटलंय हो. चैतन्य महाप्रभूंनी 3 लाख वेळा ते दिवसातून नाम जप करायचे, हरे कृष्णाचा महामंत्राचा नाम जप करायचे, असे हे नामाचार्य म्हटलंय त्यांना. असे हे हरिदास ठाकूर, हे जेव्हा गावामध्ये असताना, की बघा जसे या जीवनामध्ये आपण बघतो की जितके चांगल्या मार्गावर तितके दोषी भावनेने, आणि जसं आपण म्हणतो की जितकी चांगली लोक भरली आहेत तितक्या या वाईट हेतूनी, आणि जसं आपण बघितलं सत्व रज तम या सगळ्या गुणांनी भरलेली ही भौतिक युग आहे.
मग अशाच एका व्यक्तीने जो हरिदास ठाकूरांवर कुठेतरी द्वेष करीत होता, की याला एवढी प्रसिद्धी मिळाली, याला एवढं म्हटलं जातं, याला नामाचा याचा जय जयकार केला जातो, अशा व्यक्तीला आपण अद्दल घडवली पाहिजे. तो या काझी नावाची व्यक्ती हरिदास ठाकूरांकडे एका वेश्येला पाठवते. ही जी दिसतीये चित्रात, ही वेश्या हरिदास ठाकूरांकडे जाते. हरिदास ठाकूर तिथे बसलेले असतात, आपलं नामस्मरण करत असतात. ही वेश्या जाते त्यांच्याकडे आणि सांगते, मला तुमच्याशी बोलायचंय. ते म्हणतात, ठीक आहे, मी बोलीन, पण माझं एक कर्तव्य आहे, मी एक पण केलेला आहे. तो पण माझ्या गुरूंना मी केलाय, तो माझा पूर्ण झाल्याशिवाय मी नाही तुझ्याशी बोलू शकत. तर ती म्हणते, ठीक आहे. मग ती वाट बघते, बाहेर थांबते आणि वाट बघत असते. हरिदास ठाकूर आपलं मन, आपलं जप रात्रंदिवस ते जपामध्येच असतात. बघा, एवढं नामस्मरण करतायत म्हणजे ते त्या जपामध्येच असतात. पहिला दिवस जातो, ती कंटाळून निघून जाते. दुसऱ्या दिवशी पुन्हा तेच होतं. दुसऱ्या दिवशीही ती थोडा वेळ थांबते आणि ती निघून जाते. तिसरा दिवस येतो. तिसऱ्या दिवशी मात्र तिच्या कुठेतरी रागाला ती एकदम चिडते आणि मग म्हणते आणि आत जाते आणि म्हणते, की इतकं तुम्ही काय करताय, की जिच्यासाठी माझ्यासाठी लोक वाट बघतात, असे तुम्ही मला कसे काय ताटकळत ठेवू शकता? आणि इतकं काय असं तुम्ही काम दिव्य करताय, की ज्याच्यामुळे तुम्ही मलाही बघू शकत नाही? हरिदास ठाकूर म्हणतात, "मी याच प्रश्नांची वाट बघत होतो आणि हेच तू प्रश्न विचारशील याची वाट बघत होतो." ते प्रश्न ऐकल्यानंतर आणि त्यांना बघितल्यानंतर त्या फक्त सत्संगाने आणि त्यांच्या फक्त सहवासाने ती वेश्येचा कायापालट होतो. ती स्वतःचे केस मुंडन करते तिथे असलेल्या तुळशी वृंदावनापाशी असून ती दीक्षा घेते हरिदास ठाकूरांकडून आणि नामस्मरणाला सुरुवात करते. अशा या वेश्येचं परिवर्तन झालंय बघा, फक्त साधू संगाने. साधू संग लवमात्रे, की अगदी थोड्या काळाच्या संगाने सुद्धा इतकं शुद्ध मन होतं, इतकं पवित्र मन होतं बघा हरिदास ठाकूरांचं, की फक्त नामजपात आणि इतकं पवित्र मनाला त्या वेश्या सुद्धा काहीही हरवू शकली नाही आणि म्हणूनच तिचा स्वतःचा कायापालट झाला आणि हरिदास ठाकूरांनी स्वतः तिला दीक्षा दिलेली आहे आणि तिने नामस्मरणामध्ये तिच्याकडून दीक्षा घेतलेली आहे. असं हे साधू संघाचं महत्व, की नामस्मरण मग त्या भक्तीमध्ये जसं आपण इथे बघितलं, की जो आपल्या कर्माचाही द्वेष करत नाही आणि त्याच्या फळाचीही, मग त्याला कुठलीही इच्छा नव्हती मनामध्ये आणि त्या सगळ्याच्या पलीकडे गेलेली ही व्यक्ती होती. इतकी शुद्ध भावना मनामध्ये, जसे आपले श्रीला प्रभुपाद, की कृष्ण भावना फक्त मग ते हिप्पी असू दे, मग ते कुठलेही ड्रग्ज ॲडिक्ट असू दे, जे काही सेवन करतायत, जे मादक गोष्टींचं, त्या लोकांमध्ये प्रभुपाद राहिलेत. परंतु काय? परंतु स्वतःला दृढ ठेवलं होतं कुठल्याही गोष्टींनी. म्हणून आपल्याला हे वाचायचंय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भजन्यधाय कर्माणि त्यक्त्वा करोति यः ईप्यतेन स पापेन पद्मपत्र विमावमता. जो मनुष्य सक्तीशिवाय आपले कर्तव्य करतो, परमात्म्याला समर्पण करतो, त्याच्यावर पाप कर्माचा प्रभाव पडत नाही. जसे कमळाच्या पानाला पाण्याचा स्पर्श होत नाही. जय हरे कृष्ण. बघा, आपलं कर्म करायचंय. भगवंत सांगतायत, कर्म कर, पण त्याचे परिणामांना, त्याच्या कुठेही आसक्तीत राहू नको. त्याच्यापासून विरक्त राहा. आपली ड्युटी कर, पण कुठेतरी अटॅच नको होऊस, कुठेतरी जोडला जाऊ नकोस, कुठेतरी खूप त्याच्यात गुंतून राहू नकोस. जसं कमळाचं पान आहे, कमळाच्या पानावर पाणी पडलं तर ते टाकलं तरी कमळाचं पान ओलं होत नाही, कारण त्या पानाला त्या पाण्याचा स्पर्शच होत नाही, कारण ते आपलं काम करतंय. जरी पाणी पडलेलं दिसतंय तरी पण ते पाकल्यानंतर त्याच्यात कुठेतरी ती डिटॅचमेंट आहे, कुठेतरी त्याच्यापासून अलिप्त आहे. आणि म्हणून आपलं कर्म करा, पण अशा कर्माने की त्याचे परिणाम आपल्यावर होऊ द्यायला नको. जसं प्रभुपादांचं मी सांगितलं, जसं आपण आत्ताची गोष्ट बघितली, की ती वेश्येचं मन असतं, पण कुठलाही परिणाम त्यांच्यावरती होत नाही. ते त्यांचं कर्म अशा पद्धतीने करतात. मग त्यांच्या नुसत्या निव्वळ सहवासाने सुद्धा त्या वेश्येचा कायापालट होतो. अशाच प्रकारे प्रभुपाद हिप्पींमध्ये राहिलेत आणि वेगवेगळ्या लोकांमध्ये, की जिथे तुम्ही उभं सुद्धा राहू शकणार नाही एखादा मनुष्य त्या एरियात. परंतु प्रभुपादांनी आपलं कर्म केलं, कृष्ण भावनेचा प्रसार केला, पण त्यांच्यावर त्याचा कुठलाही प्रभाव पडला नाही, कुठलाही वाईट प्रभाव पडलेला नाहीये. कारण त्यांचं मन कसं होतं? दृढ होतं.
कुठल्याही आसक्तीमध्ये नव्हतं. म्हणून ही आसक्त त्या दिवशी काल विचारलं होतं मला, की आसक्ती मग ती ओढ नव्हती मनाला. कुठल्याही गोष्टीच्या त्या बंधनात अडकले नाहीत आणि म्हणून त्यांच्यावर त्या पापकर्माचा कधीही तो प्रभाव पडत नाही. जसे कमळाच्या पानाला पाण्याचा स्पर्श होत नाही. जो मनुष्य आसक्तीशिवाय, कारण ती गोष्ट डिटॅचमेंटनी, कुठेतरी त्या गोष्टीची ओढ नाहीये मनाला, या भावनेने जेव्हा ते कर्तव्य करतो आणि ती गोष्टीचं कर्म करतो, तेव्हा त्या कर्म्याचं, त्या पाप्याचं किंवा त्या पापी लोकांचे परिणाम त्याला भोगायला लागत नाही. कारण कुठेतरी त्याच्या मनातली भावना ही चांगली भावना असते, सद्भावना असते आणि म्हणून कुठेतरी त्या अलिप्त वृत्तीने तो दुसऱ्या माणसाचं भलं करत असतो. म्हणून त्या पापकर्माचे तुम्हाला कुठलेही भोग येत नाहीत आणि त्या पापकर्माचा तुमच्यावर कुठलाही प्रभाव पडत नाही. हे लक्षात घ्या. पण त्याच्यासाठी ती दृढता महत्वाची आहे. ती दृढ निश्चयता महत्वाची आहे. तितक्या टप्प्याला, तितक्या पातळीला जाणं हे महत्वाचं आहे. जे आपले श्रीला प्रभुपाद आहेत, जे आपण आता बघितलं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. विद्या विद्या विनय संपन्ने साह्यन्ये गवी हस्तिनी शृणु चैव श्रोताके च पंडिताः समदर्शिने. नम्र ऋषी, खऱ्या ज्ञानाने विद्वान आणि सौम्य ब्राह्मण, एक गाय, एक हत्ती, एक कुत्रा आणि कुत्रा खाणारा बहिष्कृत समान दृष्टीने पाहतात. हरे कृष्ण माताजी. मग अशी व्यक्ती जी पापकर्माचा प्रभावही पडत नाही, जे आपण बघतो, मग ही व्यक्ती कशी असते? ज्या व्यक्तीने आत्मसाक्षात्काराची भावना जोपासण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि ही व्यक्ती आत्म्याला परमात्म्याचाच अंश समजत असते. प्रत्येक जीवामध्ये परमात्म्याला बघत असते. जसं मी काल माताजींच्या प्रश्नाचं उत्तर देताना म्हटलं, की बघा हे इथे तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मिळेल, की मग ही खरा विद्वान कधी समजला जातो? नम्र ऋषी, खऱ्या ज्ञानाने विद्वान आणि सौम्य ब्राह्मण. की मग हा नम्र ऋषी, हा जो इथे तुम्हाला दिसेल, हा जो ब्राह्मण, हा प्रत्येकाला त्या दृष्टीने बघतो. प्रत्येकामध्ये बघा त्याला परमात्मा दिसतोय. बघा तुम्ही बघाल की मग तो कुत्रा खाणारी व्यक्ती असू दे, ती कुत्रा असू दे, हत्ती असू दे, मांजर असू दे, उंदीर असू दे, काही असू दे, मग तो विद्वान असू दे, चांडाळ असू दे, पण त्याला एकाच दृष्टीने बघितलं जातं की हाही परमात्म्याचा अंश आहे, हा एक सजीव आहे आणि आपण सारे या परमात्म्याचे अंश आहोत. मग प्रत्येक सजीवामध्ये तो परमात्मा आहे. या 84 लक्ष योनींमधून आपण जात असतो आणि 84 लक्ष योनींमधून पण जन्म मिळत असतो. या प्रत्येक योनीत, या प्रत्येक 84 लक्षच्या जीवांमध्ये, त्या तितक्या प्रत्येक जीवामध्ये परमात्मा आहे आणि परमात्म्याने ही सजीव सृष्टी निर्माण केलेली आहे आणि जो या सगळ्या गोष्टींना एका सलग दृष्टीने बघतो, तो ज्ञानी आहे, तो विद्वान आहे, तो ब्राह्मण आहे. आणि मग त्याने कशाचा मोह बाळगू नये, कशा प्रकारे तो गोष्टीचा त्याग करतो, मग त्या मोहाला बळी कसा पडत नाही तर बघा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. येही संस्पर्शच्या भोगा दुःख योनये एव ते अद्यवन्तः कौन्तेय न तेषु रमते बुधः. एक बुद्धिमान व्यक्ती दुःखाच्या स्तोत्रामध्ये भाग घेत नाही, जे भौतिक इंद्रियांच्या संपर्कामुळे होते ते कुंठित. अशा सुखांना आरंभ आणि अंत असतो आणि त्यामुळे ज्ञानी मनुष्य त्यात आनंद मानत नाही. जय कृष्ण माता. हरे कृष्ण. अशी ही बुद्धिवान व्यक्ती मग कसल्या गोष्टींमध्ये तर व्यक्ती दुःखाच्या स्त्रोतामध्ये भाग घेत नाही, मग कुठेतरी ती आसक्त होत नाही, कुठेतरी ती मोहाला बळी पडत नाही, कारण कुठेतरी मनात त्या इंद्रियांवर नियंत्रण मिळवलेलं असतं. भगवंताला जाणण्याचा प्रयत्न केलेला असतो. आत्मसाक्षात्कार की ज्याने जाणण्याचा प्रयत्न केलाय आणि मानण्याचा प्रयत्न केलाय की आपण सगळे या परमात्म्याचे अंश आहोत. आणि ही जी बुद्धी आहे, इथूनच आपण कुठेतरी प्राण्यांपासून वेगळे आहोत. हे जे कालचं प्रश्नाचं उत्तर या दोन्ही याच्यामध्ये दडलंय, की बघा की या प्राण्यांना एक प्रकारची खूप सेन्सिटिव्हिटी असते. खूप एक स्पर्श ज्ञान असतं त्यांना आणि ते इतकं स्ट्रॉंग असतं की त्यांचा एक सेन्स खूप स्ट्रॉंग असतो, जो आपले 5ही सेन्सेस असतात बघा. आपलं कान, नाक आणि आपलं जे आपण ऐकतो, आपण बघतो, आपण हुंकतो, आपली त्वचा आणि आपली जीभ,
ही आपली सगळी ज्ञानेंद्रिय आहेत. पण प्राण्यांमध्ये बघा, प्राण्यांमध्ये हे एक सेन्सेशन इतकं तीव्र असतं की ते त्याच्यावरती कंट्रोल करू शकत नाहीत. आणि ज्याचं आपण आता इथे चित्र बघतोय की जी चिलटं असतात, ती चिलटांना दिसतंय की तुम्ही त्या लाईटाच्या स्त्रोताकडे बघून त्या लाईटाच्या स्त्रोताकडे जर आपण गेलो तर आपल्याला मृत्यू येणार आहे. आणि म्हणूनच तरी कुठेतरी अट्रॅक्शन आहे, कुठेतरी त्या लाईटचं अट्रॅक्शन आहे, कुठेतरी त्या दिव्याच्या प्रकाशाचा मोह पडलाय. तसंच आपण इथे या हत्तीला बघतोय. या हत्तीला, मादी हत्तीचं बघा कसं, की मादी हत्तीचा नुसता आवाज ऐकून सुद्धा ते कुठेतरी त्याचे जे सेन्सेस असतात ते जागृत होतात. आणि मग कुठेतरी ते जागृत झाल्यानंतर त्या नर हत्तीला त्याचा मोह पडतो आणि तिथे काही नसतं हो पुढे. तिथे त्याला पकडण्यासाठी खड्डा केलेला असतो. फक्त आवाज काढलेला असतो, फक्त एक ढोंग रचलेलं असतं, कारण कुठेतरी त्याला ट्रॅप करायचं असतं. आणि म्हणूनच प्राणी मात्रांना अशा प्रकारे ट्रॅप केलं जातं. कारण त्या भावनेमध्ये ते गुंततात आणि त्या स्वतःला त्याच्यात इतकी स्ट्रॉंग त्यांची ती भावना असते की ते त्याच्यावरती नियंत्रण करू शकत नाही. म्हणून ते कुठेतरी मनुष्यापासून वेगळे आहेत. ती बुद्धी कुठेतरी वेगळी आहे. तेच तुम्ही या माशाचं बघा, त्या माशाला कुठेतरी त्या जाळ्यामध्ये अडकवण्याकरता हुकाला काहीतरी अडकवलेलं असतं. त्याच्यात तो अडकतो आणि त्याला ती भुकेची इतकी तीव्र ओढ असते की ते घेण्यासाठी जातो आणि त्या जाळ्यात अडकतो. अशा प्रकारे ट्रॅप केलं जातं प्राणी मात्रांना. म्हणून येही संस्पर्शजा भोगा दुःख योनय एव ते. आपण हे दुःखापासून दूर राहू शकतो. आपण नियंत्रण करू शकतो. आपल्याला दिसतंय समोर खड्डा आहे, पण आपण जर होऊन त्या खड्ड्यात पडायचं ठरवलं तर त्याला इलाज नाही. पण आपण तो खड्डा चुकवू शकतो, कारण तेवढी बुद्धी आहे आपली. तेवढं स्पर्श ज्ञान, तेवढं ज्ञान आपलं, बुद्धी आपली तेवढी जागृत आहे. आणि हेच प्राणीमात्रांपासून कुठेतरी आपल्याला वेगळं दाखवतंय. आणि म्हणूनच हे मनुष्या, तू या सुख नसलेल्या, की याला सुखाला या आरंभही नाही आणि अंतही नाहीये. मग हे अंतरहित अशा या सुखाला, दुःखाला बळी पडू नकोस. कारण त्याचं कुठेतरी सुरुवातीला तुला अमृत मिळेल, पण त्याचा एंड कुठे आहे? तो विषामध्येच आहे कुठेतरी. तो मार्ग तुला कुठेतरी काटेरी कुटेरी विषामध्ये घेऊन जाणार आहे. आणि हे तू जाण. हे ही बुद्धिमान व्यक्ती जाणू शकते. आणि म्हणूनच इथे कुठेतरी आपण या गोष्टींनी वेगळे असतो. आणि म्हणून हे ज्ञान, मग हे आपण या त्रैगुणांच्या प्रभावाखाली ही दृष्टी, की मग ह्या गोष्टींना तू जो मोह बघा, कारण मला ते सोनं हवंय, मला ते हे हवंय, पण त्याचा मार्ग कुठे आहे? तुला पुढे जाऊन काय करायला लागणार आहे? तुला पोलीस पकडून जातील, तुला मृत्यूला बळी पडायला लागेल. मग तुला या गोष्टींना सगळ्यांना सामोरं जायला लागेल. तुला थोडक्यात तिथे आनंद मिळेल, परंतु त्याला तू बळी पडू नकोस. आणि का तू बळी पडू नकोस? कारण तुला तेवढी बुद्धी तुझी शाबूत आणि तुझं तेवढं संस्पर्श ज्ञान, तुझ्या त्या ज्ञानाला तू परिपूर्ण कर. कुठेतरी तू स्वतःला परमात्म्याचा अंश आहेस हे जाण. कुठेतरी ती आत्मसाक्षात्काराची भावना दृढ करायचा प्रयत्न कर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भोक्तारं यज्ञतपसा सर्व लोक महेश्वरं सर्वदं सर्वभूतानां ज्ञात्वा मां शान्तिर्भूतं. सर्व यज्ञ आणि तपस्या यांचा अंतिम उद्देश सर्व ग्रह आणि देवता, परमस्वामी आणि सर्व प्राणी मात्रांचा कल्याण करता आणि हितचिंतक म्हणून मला ओळखून ऋषी भौतिक दुःखाच्या वेदनापासून शांती प्राप्त करतात. हरे कृष्ण माताजी. बघा, भोक्तारम यज्ञ तपसाम. मग हा भक्ता कोण आहे हो? भोक्ता आहे हा परमेश्वर आहे. हे जाणा की स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी नसून जे काही आहे ते परमेश्वराचं आहे. ती कृतज्ञता. आणि मग मी, माझं हे सगळं आहे, माझं घर आहे, माझी बायको, माझी मुलं, माझं हे सगळ्या भौतिक गोष्टीचा तुम्ही नक्की आस्वाद घ्या. तुम्ही या भौतिक जगामध्ये आलेले आहात. अन्न, वस्त्र, निवारा या तुमच्या गरजा आहेत. तुम्ही सगळ्याचा उपभोग घ्या. परंतु काय करा? नैवेद्य खा. तुम्ही ती मनातली भावना, कृतज्ञता मनात राहू दे. कारण भोगता कोण आहे? तर प्रत्यक्ष भगवंत भोगता आहे. आपलं काय आहे हो? आपलं काय, जे आपण संन्यास करणार ते आपण कशाचे प्रोप्रायटर आहोत? आपण कशाचे ओनर आहोत? आणि ही कृतज्ञता, हे बीज आहे, ह्या पित्यापासून आलेलं आहे, ह्या भगवंतांपासून आलेलं आहे. आणि त्या भगवंतांच्या परमधामाला जर परत जायचं असेल, या मोक्षाच्या मार्गावरती जायचं असेल, तर कुठेतरी ती आत्मसाक्षात्काराची भावना जोपासणं हे गरजेचं आहे. आणि म्हणूनच या सगळ्याचा भोगता हे शांती सूत्र आपल्याला सांगतं की
भगवंत हे परम नियंत्रक आहेत, सर्वोच्च नियंत्रक आहेत. भगवंत हे परम आनंद आहेत, सच्चिदानंद आहेत आणि भगवंत आपले प्रिय सखा आहेत हो. जसे हे तुम्हाला दिसताय तिथे गोलोकामध्ये आपल्या सख्यांबरोबर आहेत. जो कृष्ण त्यांचा अर्जुन त्यांचा प्रिय सखा आहे. का अर्जुनाला निवडलंय हो गीता सांगायला? भगवंतांचा खूप लाडका सखा आहे, खूप लाडका शिष्य आहे. अशा या अर्जुनाला भगवंतांनी कुठेतरी त्याच्या मनामधली, कुठेतरी त्याचं मन इतकं निर्मळ आहे, त्याच्या मनामधली करुणा बघा, इतका योद्धा आहे तो, इतका धनुर्धर आहे, पण मनातली भावना खूप निर्मळ आहे हो. आणि म्हणूनच भगवंतांनी त्यांना ही उपदेशासाठी निवडलंय. मग अर्जुनच का प्रिय सखा आहे तो भगवंतांचा. असं हे शांती सूत्र जाणून घ्या की भगवंत हे सर्वोच्च नियंत्रक आहेत. परम आनंद जे सच्चित आनंद आहे. हा सच्चित आनंद काय की जे सत म्हणजे जे शाश्वत आहेत, जे चित म्हणजे जे सर्व ज्ञानाने परिपूर्ण आहेत आणि जे सदैव आनंदी आहेत हो. असे हे परमानंद, असे हे सच्चित आनंदाचा आपण अंश आहोत. हा परमात्म्याचा आत्मा असलेला हा जो अंश आहे हा सुद्धा परमानंद आहे, सच्चित आनंद. म्हणूनच त्याला कशाचंही आश्चर्य नाहीये. जरी तो अगदी लहानपणापासून म्हातारपणापर्यंत प्रवास करतोय तरी त्याला कुठल्याही गोष्टीचा आनंद नाहीये किंवा सॉरी आश्चर्य नाहीये. आणि म्हणूनच तो सच्चित आनंद आहे. असं हे शांती सूत्र लक्षात घेऊन की सर्व यज्ञ आणि तपस्या यांचा अंतिम उद्देश सर्व ग्रह आणि देवतांचा परम स्वामी आणि सर्व प्राणी मात्रांचा कल्याण करता आणि हितचिंतक म्हणून जेव्हा तुम्ही भगवंताला जाणार आणि असं ओळखून ऋषी भौतिक वेदांच्या दुःखांच्या वेदनांपासून शांती, मग असे जे देवल ऋषी, नारद मुनी, व्यास ऋषी ज्यांनी भगवंतांना जाणलंय असे हे ऋषी मग सगळ्या वेदनांपासून शांती प्राप्त करतात. असं हे भगवंतांचं शांती सूत्र आहे. हे जाणून घ्या. हे कुठेतरी तुम्हाला क्विज मध्ये नक्की असेल आणि हे जाणण्याचा आणि आत्मसात करण्याचा प्रयत्न केला. अशा हा आपण 5व्या अध्यायास बरोबर 12 वाजता संपवतोय. 11:59 झाले. आणि असा हा संन्यास योग की कर्मयोग. मग हे कर्म संन्यास योग आहे. कृष्ण भावना भावित कर्म करायचं आहे. निष्काम कर्मातून सुद्धा म्हणजे बंधनातून कधी मुक्त व्हाल की जेव्हा या सकाम कुठेतरी मनाची भावना दृढ असेल, कुठेतरी आत्म साक्षात्काराकडे वाटचाल असेल. आणि म्हणूनच या सगळ्याला शांती सूत्राची जोड दिलेली आहे. हे सगळं क्विजचं वगैरे सांगितलं. अशा प्रकारे आपण 5वा अध्याय समाप्त करतो आहे. आणि आता तुम्ही कोणालाही काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. मी तेजस्विनी माताजींना सांगतेय की उद्या तेजस्विनी आणि पद्मिनी माताजी यांच्या 2 गोष्टींना मला अजून द्यायचंय. मला काल खूप वेळ कमी पडला पण त्यांचं अर्ध उत्तर दिलेलं आहे तरीही मला थोडे रेफरन्सेस द्यायचे. हरे कृष्ण. कोणाला प्रश्न आहेत त्यांनी अनम्यूट व्हा प्लीज. सिंधू माताजी, लीना माताजी अनम्यूट कराल का? कोणाचा हँड रेज असेल तर. कोणाला प्रश्न आहेत काही? मी सर्वांना अनम्यूट करते. ठीक आहे, तुम्ही अनम्यूट करा सगळ्यांना. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. थँक्यू सिंधू माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माता. खूप छान वाटलं. येत जा अशाच रोज. बोला, कोणाला काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. हरे कृष्ण. अनम्यूट केले सर्वांना. हो ठीक आहे. मग अनम्यूट केल्यावर प्रश्न नसतील तर आपण सेशन संपूया. सगळ्यांना अध्याय कसा वाटलाय? काही प्रतिक्रिया द्यायच्या असतील तरी निश्चित देऊ शकता. हॅलो. हॅलो. हरे कृष्ण. हा ताई, खूप छान वाटलं ऐकून. आणि तुम्ही जी प्रार्थना म्हणता ना ती शेअर करू शकाल का? नक्की नक्की मी करते. आजच करते. लगेच येस. धन्यवाद. तुम्हाला अज्ञानंतिमिरांधस्य आणि आता शेवटची ना? नक्की हो हो नक्की. धन्यवाद. येस येस. छान वाटतंय. रोजचं सेशन खूप छान होतं. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. हा. श्रीकृष्णाची भक्ती नेहमी कशी करायची? प्रियंका माताजी मी तुम्हाला पाठवते. कृष्ण भक्ती कशी, कृष्णाला प्रसाद कसा पाठवायचा हे मी तुम्हाला नक्की शेअर करते. सगळं मी ग्रुपवर करते. नेमकी कशी म्हणजे तुम्ही कृष्ण प्रसाद कसा अर्पण करावा हे पण त्याच्यात दिलंय. आणि जे काही माझ्याकडे असतील ना माहिती मी सगळी शेअर करते नक्की. हरे कृष्ण. पूजा माताजी. हरे कृष्ण. धन्यवाद. हा तुम्ही पाठवलेलं मिळालं मला ते इंग्लिश व्हर्जन गीतेचं. आणि खूप छान भाषेत तुम्ही सांगता. 11ची वेळ आहे खरं पण तरी सुद्धा मग मी बाहेर जायचं नंतर करते माझं काम आणि मी तुमचं संपूर्ण सेशन ऐकते. फार छान वाटतंय. धन्यवाद. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण.
धन्यवाद. या अध्यायामध्ये थोडस ते 9 द्वाराबद्दल ना काहीच नाही सांगितलं गेलं. 9 द्वाराबद्दल नाही सांगितलं का? कुठला श्लोक आहे आपला तो? काही मिसआउट झालंय माझं? नाही मिसआउट म्हणून नाही, पण असं मधले मधले सुटतात ना काय त्यामध्ये. होतं, मी तुम्हाला म्हटलं ना माताजी, काही गोष्टी वेळेअभावी सुटतात, पण प्रयत्न असतो की मुख्य सगळं. पण तुम्ही मला श्लोक सांगा ना, मी तुम्हाला लगेच सांगते त्याच्याबद्दल. जे 9 द्वारांवर माताजी तुम्हाला मी सांगू इच्छिते की जी 9 द्वारं आहेत ना आपली, की जे 2 नाक, 2 नाकपुड्या, 2 कान, 2 डोळे, तोंड, त्याच्यानंतर आपलं ॲनस आणि आपले जे जेनायटल्स असतात, म्हणजे जे, तर त्या सगळ्यातनं जो आपले उदर, आपली जी पूर्णपणे जे म्हणतात ना द्वारं असतात शरीराची, आणि म्हणून मी जो ही तुमची स्लाइड आधीची तुम्हाला दाखवली की ज्याच्यामध्ये नियंत्रण मिळवलं जातं. मग या 9 द्वारांमध्ये जो आनंदी असतो, जो स्वतःवरती नियंत्रण पूर्णपणे मिळवतो, मग ही 9 द्वारं म्हणजे कुठलं, की आपल्या जिभेवर नियंत्रण आहे, आपल्या डोळ्यांनी काय चांगलं बघायचंय, काय चांगलं ऐकायचंय, काय चांगल्याचा वास घ्यायचाय, किंवा आपण काय स्पर्श करतोय, किंवा आपण कुठल्या गोष्टींना महत्व द्यायचंय, आणि कशा प्रकारे आपल्या इंद्रियांना नियंत्रित करायचंय. म्हणजे काम वासनेची इंद्रिय, म्हणजे कुठल्याही प्रकारच्या वासनेच्या आहारी जाऊ नये, अशा प्रकारे त्या 9 दारांच्या मध्येच आपण आनंदी आहोत, आणि त्या 9 दारांना कसं कंट्रोल केलं जातं हे महत्वाचं. तर तो श्लोक माझ्याकडे 13वा श्लोक आहे. 13वा श्लोक आहे. सर्व कर्माणि मनसा संन्यासास्ते सुखमोषी नवद्वारे पुरे देहि नैव कुर्वन्न कारयन्. येस, तेच त्याचं हे आहे. तेच मी तुम्हाला जे आता सांगितलं की 9 द्वारांमध्ये जो आनंदी असतो, म्हणजे या सगळ्या 9 द्वारांना जो नियंत्रित करतो. तरी मी तुम्हाला अजून एकदा सांगते त्याचं पूर्ण श्लोकासहित. म्हणजे ह्या 9 द्वारावर नियंत्रण पाहिजे का भक्ती योगामध्ये? एक्झॅक्टली. तुम्ही काय खाताय, काय चांगलं बघा, की कुठला श्लोक आहे म्हणाला? 13वा श्लोक. 5व्या अध्यायातला ना? 5व्या अध्यायातला 13वा श्लोक. काही श्लोक मी तुम्हाला म्हटलं ना, सगळे घेऊ शकत नाही माताजी, वेळेअभावी या गोष्टी थोड्या अशक्य असतात. त्याच्यामुळे इच्छा असूनही बऱ्याच गोष्टी नाही, थोडं त्याच्यावर डाऊट होता म्हणून पण सांगा, विचारा नक्की, प्लीज विचारा, आणि नक्कीच. तर ही 9 द्वारं कशी असतात, तर त्याप्रमाणे तुम्ही जेव्हा देहधारी जीव आपली प्रकृती संयमित करतो, मनाद्वारे सर्व कर्मांचा त्याग करतो, तेव्हा तो कर्म न करता, तसेच कर्म न करविता 9 द्वारे असलेल्या या नगरात सुखाने राहतो. म्हणजे मग तुम्ही काय खाताय, मग तुमच्या जिभेवरती नियंत्रण, तुम्ही जे काही बघताय त्या तुमच्या डोळ्यावरती नियंत्रण, तुम्ही काय ऐकताय. म्हणून आपण जे बघतो, चांगलं वाचा, चांगलं ऐका, चांगलं बघा, तर या 9 द्वारांवर नियंत्रण, जो आपल्या कर्मांवर नियंत्रण कसं मिळवू शकतो, तर या 9 दारांमध्ये जो आनंदी राहतो, मग त्या द्वारांना कुठेही भरकटलं जाऊ देत नाही, हे महत्वाचं. आणि म्हणजे तो भक्तियोग होतो का? हो, तो भक्तियोग म्हणजे कुठेतरी त्या कर्म, तो निष्काम कर्माकडे जातो. तो कुठेतरी स्वतःची इंद्रिय तृप्ती थांबवतो, कुठेतरी स्वतःच्या इंद्रिय वासनांना नियंत्रित करतो. कुठल्याही चुकीच्या मार्गाने जाण्याचं तिथे कुठेतरी मग टाळलं जातं, आणि ती अवस्था, ती नियंत्रण मिळवणं, म्हणजे कुठेतरी त्या इंद्रियांवर नियंत्रण मिळवलं जातं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद ताई. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. एक प्रश्न होता की अकर्म आणि निष्काम कर्म याच्यामध्ये काय फरक आहे? निष्काम कर्म मध्ये पण आपण अपेक्षा ठेवत नाही, बरोबर, आणि कर्म करत राहतो, आणि अकर्म मध्ये मग म्हणजे काय डिफरन्स आहे? मग हा डिफरन्स असा आहे माताजी, की आता मी तुम्हाला सांगितलं, कर्मी हा कर्मी असतो, जो सकाम कर्मामध्ये अडकलेला असतो, जो फळांच्या अपेक्षेमध्ये अडकलेला असतो. पण हेच निष्काम कर्म म्हणजे त्याच्यामध्ये कुठली फळाची अपेक्षा नसते, पण तिथे कुठेतरी कृष्ण भावना रहित असते, ती भावना नसते कुठेतरी. म्हणून मी ते फलगू वैराग्य सांगितलं, की ते निष्काम कर्म करतायत, कुठेतरी त्याग भावना जोपासली आहे, पण तिथे कुठेतरी कृष्ण भावना नाही अजून आलीये, कुठेतरी मनामध्ये कृष्ण नाहीये, ते भगवंतांना अर्पण केलं जात नाहीये. आणि म्हणूनच अकर्मी कधी, की जे कर्म भगवंतांना अर्पण केलं जातं. मग भले तुम्ही त्याचे फळं भोगा, किंवा तुम्हाला ती फळं मिळू दे, पण ती मिळणारी फळं सुद्धा, जसं प्रभुपादांनी उदाहरण दिलं, की आम्ही वाहनं वापरतोय, पण ती आम्ही वाहनं कोणासाठी वापरतोय? आम्ही कृष्ण भावनेच्या प्रसारासाठी वापरतोय, त्या सत्संगासाठी वापरतोय. हे अकर्म. म्हणून हे निष्काम कर्म आणि अकर्म. मग निष्काम कर्म अकर्माकडेच वाटचाल करतं, ते कुठेतरी अकर्माकडेच जात आहे, त्याचा मार्ग कुठेतरी तोच असतो, पण ते त्याच्यापासून हा फरक एवढाच आहे.
मग ती राजाची गोष्ट होती ती नृप राजाची. ते कर्मकांड. हा तर ते निष्काम कर्म होतं त्याचं. नाही, कारण तो ते कुठेतरी तो चांगला कर्मकांडात अडकला होता. तो कुठेतरी माझं राज्य चांगलं मिळू दे, मग मला हे प्रसिद्धी मिळू दे आणि माझ्या राज्याने अति हे करू दे, कुठेतरी त्या गोष्टीमध्ये अडकला होता. कुठेतरी जसं मी म्हटलं तुम्हाला आता, की एखादी त्यागी व्यक्ती सुद्धा त्याग करते, पण ती कुठेतरी स्वतःचा, मग तो मी संपलेला नसतो माताजी. कुठेतरी मला मोक्षाच्या मार्गावर जायचंय, मला त्या मार्गावरती प्रगती करायची आहे, पण कुठेतरी कृष्ण नाहीये त्याच्यामध्ये. मग ती भावना कुठेतरी अजून अकर्माकडे वळलेली नाहीये आणि म्हणून ते कुठेतरी अपूर्ण आहे, कुठेतरी अपूर्ण वैराग्य आहे. आणि तसंच त्या राजा नृगाचं झालं. त्यांनी पुण्य केलं, तो पुण्य करतोय, दान करतोय, हे पुण्य आहे, पण कुठेतरी त्याची जी भावना आहे ती कुठेतरी कर्मकांडामध्ये अडकली असेल. कुठेतरी ते करतोय ते इंद्रिय तृप्तीसाठी, माझं राज्य असं व्हावं, माझ्या राज्यात असं मिळावं, कुठेतरी तो मी अजून संपलेला नाही. आणि म्हणूनच ते कर्मकांडा झालेलं आहे आणि त्या कर्मामुळे त्याला ते भोग भोगायला लागलेले आहे आणि म्हणून त्या ब्राह्मणाच्या शापामुळे. येस. अच्छा. पण मग माताजी आपण म्हणतो की मला असं वाटतं की मी पूजा करावी, मी हे करावं, मी ते करावं. मग ते सगळं सकाम कर्म का ते सगळं कर्मकांड? बघा माताजी, आपण सगळे भौतिक युगात आहोत आता, त्याच्यामुळे आपण भौतिक युगामध्ये अडकलेलो आहोत, पण आपण इतकंच करू शकतो निश्चितच, की जे भगवंतांनी सांगितलंय. जसं आता प्रियंका माताजी विचारत होत्या की नेमकी कशी सेवा. मग आपण पूजा अर्चा करतोय, आपल्या सगळ्या आपण ड्युटीज करतोय, आपण आपली कर्तव्य सगळी व्यवस्थितपणे पार पाडणं आणि आपण जो प्रसाद निर्माण, आपण जो अर्पण करतो भगवंताला, जे भगवंतांचं नामस्मरण करतो आणि जे काही कर्म करतो त्याच्या कृतज्ञ भावना मनामध्ये असणं. मग बघा माताजी, आपण सगळे भौतिक जगात अडकलोय. आता तुम्ही साधी गोष्ट बघा ना, की आपल्याकडे भरपूर साड्या आहेत, हो, कपाटभर साड्यांनी भरलेल्या आहे, पण तरी पण मला उद्या लग्न आहे तर मला एक साडी घ्यायला पाहिजे. मग कुठेतरी ती जी अजून ती वासना आहे ना, कुठेतरी त्या गोष्टीची ओढ आहे, कुठेतरी ती आसक्ती आहे, ती अजून कंट्रोलमध्ये येत नाहीये. कुठेतरी ती तृप्ती मग तेच जाणायचंय कुठेतरी. म्हणून चुकीचं कोणी काही करत नाहीये. आपण भौतिक जगात आहे तो सगळे, आपण या मायेच्याच वेष्टनाखाली आहोत. पण त्याच्यातनंही जेव्हा तुम्ही तुमचं नामस्मरण वाढवाल आणि तुम्ही तुमचं नामस्मरण जितकं वाढवाल तितकं निश्चित, बघा ही प्रचिती आहे माझ्याची, की तुम्ही तुमच्या मनातलं परिवर्तन तुम्ही स्वतः, की मग आपण क्षुल्लक गोष्टींकडे कसं बघतो, आपल्या मनातलं हेट्रेड आपण दूर करतो. एखाद्या व्यक्तीविषयी वाटणारा उगीच द्वेष, एखाद्या व्यक्तीवरती वाटणारी उगीच भावना, बघा आपण नक्की स्वतःला परिवर्तित करण्याचा प्रयत्न करतो. मग ते आपण कशाने साधू शकतो, तर नामस्मरणाने. मग इथे कुठेतरी कलियुगाचा यज्ञ फक्त नामस्मरण सांगितलंय. आपण भौतिक जगात आहोत, आपण हे सगळं करत राहणार माताजी, आपण या कर्मकांडात कर्मयोगात आपण आहोत, पण त्या योगाकडे जाण्यासाठी मग कुठेतरी ते नामस्मरण आणि मग तिथे कुठेतरी माताजी श्रद्धा पाहिजे. मग श्रद्धा हा पहिला टप्पा आहे भक्तीचा. तर कृष्ण प्रेमामध्ये जाण्यासाठी मनामध्ये कुठेतरी ती श्रद्धा हवी. कारण आपण बघतो या मायेच्या आपण दुनियेत आहोत, त्याच्यामुळे मनामध्ये शंका आहेत, खूप काय काय गोष्टी मनामध्ये प्रश्न येतात, मग असंच का तसंच का. पण ते कुठेतरी त्याचं निरसन करून ती श्रद्धा जोपासणं गरजेचं आहे. जर मनातच कृष्ण नसेल, मनात ती भावना नसेल, तर नाही पुढे जाऊ शकत. म्हणूनच आपण कुठेतरी 4 पावलं पुढे जातो पण पुन्हा मागे येतो, कारण आपल्या मनातल्या शंका असतात. हे नॅचरल आहे सगळं. पण हे कसं साधायचंय, तर ते नामस्मरणाने साधू शकतात. आणि म्हणूनच जितकं तुमचं चॅन्टिंग वाढवाल, जितकं तुमची इच्छा असेल, मग म्हटलं नाहीये तुम्हाला की अगदी दिवसभर तुम्ही जेवढी माळ, तुम्ही 16 वेळा हे मिनिमम प्रभुपादांनी सांगितलंय की जितकं. मग एका माळेपासून सुरुवात करा, 1 माळ 2 माळ तुम्ही दिवसभरामध्ये. हे बघा, आणि मला प्रामाणिकपणे हे ना आमच्या नामनिष्ठ प्रभूंनी सांगितलं की वेळ नाही, ही गोष्ट खरंच पटत नाही. कारण कसं, सकाळी आपण 5:30 ला उठतोय ते रात्री 11 पर्यंत आपण काय करतो याचा जर विचार केला, तर बघा तुम्ही स्वतःलाच विचारून बघा की वेळ मिळत नाही, आपण बरोबर बोलतोय का. मग आपण किती वेळ उगीचच वाया घालवतो, किंवा मग व्हॉट्सअप बघत बसलाय, मग कुठेतरी टीव्ही बघत बसलाय, कुठेतरी आपल्या मनाला तुम्ही विरंगुळात या. पण मग वेळ नाही ही गोष्ट टाळा. तुम्ही वेळ काढू शकता. जर मनात इच्छा असेल, श्रद्धा असेल, ती भावना असेल, तर निश्चित करू शकता. एवढं सांगण्याचं. येस. हरे कृष्ण ताई. हरे कृष्ण. हरे ताई कृष्ण. आपण हरे कृष्ण ताई, एक विचारायचं होतं. बोला माताजी. हरे राम हा महामंत्र म्हणायचा का, हा रामकृष्ण हरे हा म्हणलं तरी चालतो? कसं आहे बघा माताजी, आता जो चैतन्य महाप्रभूंनी पृथ्वी तलावरती जो 500 वर्षांपूर्वी कृष्णाचा महामंत्र म्हणून, म्हणजे हे जे इस्कॉनचं आपण जे फॉलो करतोय, आणि हा जो महामंत्र दिलाय, हा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, असा 16 बीजाक्षरी मंत्र आहे.
या कृष्णाला महामंत्र म्हटलेले आहे. मग तुम्ही हो. कृष्णाचं श्रीराम जय जय राम म्हणा, हरे राम हरे कृष्ण म्हणा, शेवटी तुम्ही नामस्मरण करताय हे महत्वाचं आहे. पण महामंत्राचं करायचं असेल तर हा पंचतत्व मंत्र आणि महामंत्र याचं स्मरण करा आणि याचं म्हणजे chanting महत्व करा. कशाला आहे जास्त? महत्व याला आहे कारण तुम्ही जेव्हा पंचतत्व मंत्र म्हणता तेव्हा तुम्ही या सगळ्यांचं स्मरण करता आणि या कृष्णाच्या महामंत्राला महत्व दिलेलं आहे. जो या महाप्रभूंनी जो कृष्णाचा ज्यांच्यामध्ये अंश होता, जे प्रत्यक्ष श्रीकृष्णच होते, ते चैतन्य महाप्रभू त्यांनी या मंत्र हा पृथ्वी तलावर आणलाय. मग त्याचं नामस्मरण तुम्ही जितकं कराल त्याचा महिमा आहे आणि त्याच्याच भावनेचा प्रसार केला गेलेला आहे त्याच्या माध्यमातून. हरे कृष्ण. माताजी, हरे मला कृष्ण एक माताजी. सांगायचंय. बोला. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हा, हरे कृष्ण माताजी, मला एक सांगायचंय. घट आपण नवरात्रीला जेव्हा घट बसवतो ना, त्याच्या आधी सगळे साफसफाईचं एक उंदीर होता आमच्याकडे. बरोबर. तर त्या उंदीर आता ते नुसतं नेहमीच काही काही घेऊन असं खायला येतात. म्हटलं घट बसल्यानंतर आता आमचे किंवा दिवा ठेवणार नाही असं वाटून म्हणून ते चिकटायचं ते असते ना, ते आणून ठेवलं. हा हा. तर त्याला ते चिकटला पण त्याचं ते एवढं भयंकर वाटलं आम्हाला की माझ्या डोळ्यातून पाणी जातं. असं तडफडत असेल ते. हा, हा. बघायला झालं नाही अजिबात. तर हे काय मला पाप लागणार का माताजी? म्हणजे माझी भावना होती की बाबा आपल्याला ते घटात टाकण्याच्या वेळेस त्रास देऊ नये किंवा हो. दिवा काय करू नये म्हणून किती पिंजरा ठेवला, सगळं केलं, पण पडतच नव्हता. तर ते म्हणजे माझ्या ह्या हेतूने मी ते काय करणार बघा माताजी, कसं आहे की तुमचा हेतू वाईट नव्हता. आता तोच प्रश्न मला माताजींनी, मी याच्यावर अजूनही रेफरन्सेस देणार आहे कारण मला काल तेजस्विनी माताजींनी याच संदर्भात पद्मिनी माताजींनी विचारलं, आपण डास मुंग्या वगैरे. पण हे बघा माताजी, आपण या भौतिक युगात आहोत. कुठेतरी ज्या गोष्टींनी आपल्याला म्हणजे आपण त्या गोष्टींचं नाही, बरोबर आहे. पण हे महत्वाचं कारण तुमची भावना बघा, कारण तुम्हाला बघवलं नाही गेलं ते. मग आपण पेस्ट कंट्रोल करतो, आपण इतके किडे मुंग्यांना हे करतो, आपण पेस्ट कंट्रोल कारण आपल्याला शेवटी आपण आपला विचार करूनच करतो, कुणाला त्रास होऊ नये. पण हे बघा, शेवटी ही भावना म्हणून हे तुम्ही बघा, जैन लोक तोंडाला हे बांधतात की आपल्या श्वासाने सुद्धा आपल्या गोष्टींनी हे. मग हे खूप अजून पुढचा टप्पा आहे. जसं मी म्हटलं की ब्रह्म, परमात्मा आणि भगवान हे जे टप्प्याटप्प्याने बघितलं जसं तसं आपण आता कमी करायला आहोत कारण आपण या सगळ्यात अजून अडकलेलो आहेत माताजी. आपण याच्या पलीकडे तुम्ही त्या उंदराला वाटेल तसं फिरू देणार नाही कारण तुम्ही त्याच्या पलीकडे अजून गेला नाहीयेत. कारण तुम्हाला ती काळजी आहे. मग तुम्ही या मायेच्या अजून तुम्ही त्याच्यात अडकलेला आहे. पण तुम्ही कुठेतरी हे तुम्हाला वाटणं ही सुद्धा एक महत्वाची भावना आहे आणि तुम्ही करताय त्याचा मागेचा उद्देश पण तसा आहे. मग तुम्ही या गोष्टीला कुठेतरी आपण म्हणतो ना की कुठेतरी तुम्ही नामस्मरण करून आणि कुठेतरी मी तुम्हाला याचा रेफरन्स अजून देईन माझ्या सिनियर, कारण कालचा पण प्रश्न हाच होता की आपण डास मारतो, मुंग्या मारतो, मग त्याचं आपल्याला पाप लागतं का? तर मला अजून काही रेफरन्सेस मी गोळा करते, तुम्हाला निश्चित याच्याबद्दल अजून मी माहिती हे डास मुंग्या त्रास होतो. सगळे त्रास एक्झॅक्टली. देणारे असतात ना आपल्याला. मग ते एक्झॅक्टली. त्याच्यापासून पण आता उंदीर सुद्धा नासधूसच करतो सगळी. मग कुठेतरी ते नासधूस करणारा प्राणी ठरला झालाय. मग आता अशा गोष्टींना आपण कुठेतरी कंट्रोल करतो. हे झालं, हे आपण भौतिक जगात आहोत. परत मी तेच सांगते की आपण इतकं त्या आध्यात्मिक मार्गावर अजून प्रगती केलेली नाहीये आणि त्याच्यासाठी म्हणूनच तुम्ही पुढची पण तुम्हाला काही अजून उदाहरणं मी देईन. मग त्याच्यासाठी कसं की भक्त कसा की एक मध्यम, कनिष्ठ, मध्यम आणि उत्तम या कशा अधिकारांमध्ये त्याची डिवाइड केलेलं आहे. हे खूप खूप विश्लेषण आहे माताजी. खूप खोलात आपण जितकं खोलात विचार करू ना तितका त्याचा तुमचे अजून गोष्टी खुलासा होईल. तुम्ही तात्पर्यही वाचा आणि प्रभुपादांचं तात्पर्यही वाचा. तुम्हाला अजून, आणि मीही तुम्हाला दोन्ही रेफरन्सेस मी द्यायचे आहेत. मला थोडा वेळ द्या की तुम्हाला नक्की 1-2 दिवसात दोन्हीचे देते. आणि माताजी, श्रीराम जय राम जय जय राम हे माझं आधीपासून मी मंत्र म्हणत आले आहे. आता हे सोडून परत कृष्णाचा असं मंत्र म्हणते तर तेवढंच जप करू दे फक्त. कसं आहे माताजी, ही तुमची इच्छा आहे. माताजी ही तुमची इच्छा आहे. राम आणि कृष्ण एकच आहेत. हो, राम आणि कृष्ण एकच आहेत. त्याच्यामुळे कितीतरी मी ऐकलंय. महाराजांच्या हो. श्रीराम जय राम जय जय राम. बरोबर बरोबर. करा माताजी, तुम्ही जे फॉलो करताय ना ते करा. भावना महत्वाची आहे. भावना महत्वाची आहे. रामाचं करताय, कृष्णाचं करताय, भावना महत्वाची आहे. इस्कॉन सांगताय, इस्कॉननी ह्या गोष्टी सांगितल्यात. तुम्ही कितल्या पॉली मग एक तुम्ही धरली आहे ना लाई, तुम्ही करा. पण मनातली भावना महत्वाची आहे. जे कराल ते रामाला अर्पण करून करा. मग त्रेतायुगात प्रभू रामचंद्रांचंच दिलंय की जे काही केलेलं आहे ते रामकृष्ण एकच आहेत. त्याच्यामुळे त्या भावनेने करा. ती भावना महत्वाची आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माधुरी माताजी, तुम्हाला आहे काही प्रश्न?
कोणाला आहेत काही प्रश्न? माताजी रेकॉर्डिंग स्टॉप कर. येस येस.